Hello dear students, good evening to everyone. Okay, good afternoon to everyone. Okay, now start the organic chemistry biomolecules. Please tell me about the sound and screen. Is it clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, good afternoon to everyone. Okay, now start the organic chemistry biomolecules. Please tell me about the sound and screen. Is it clear? हॅलो, साऊंड क्लिअर आहे का? प्लीज सांगा बरं मला एकदा. गुड आफ्टरनून. साऊंड क्लिअर आहे का? साऊंड अँड स्क्रीन बोथ आर क्लिअर? ओके, नाउ स्टार्ट द बायोमॉलिक्यूल्स. तर आपला लास्ट लेक्चरमध्ये बायोमॉलिक्यूल्स राहिलेला आहे. तर बायोमॉलिक्यूल्स आपला फक्त रिमेनिंग आहे आणि बाकी ऑल 12 कम्प्लिटेड आहे. फिजिकल केमिस्ट्री कम्प्लिटेड आहे, इनऑर्गॅनिक केमिस्ट्री कम्प्लीट झालं आपलं सर्व, ऑर्गॅनिक केमिस्ट्री हॅलोजन, अल्कोहोल, फिनॉल, अल्डिहाइड, केटोन कम्प्लीट आहे, पॉलिमर कम्प्लीट, ग्रीन नॅनो ऑल्सो कम्प्लिटेड. ओके, नाउ स्टार्ट द बायोमॉलिक्यूल्स. तर बायोमॉलिक्यूल्स मध्ये टोटल तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये नियरली 4 बायोमॉलिक्यूल्स आहे. हो, ऍक्च्युली काय होतं की फाईल बनवायला लागते सुमित. तुमची जी फाईल असते ती रेडी नसते ना, बरोबर की नाही? म्हणजे ऑनलाईन वेगळं असतं बाळांनो. आणि तुम्हाला तर तुम्हाला क्वालिटी पाहिजे ना, क्वालिटी टीचिंग पाहिजे तुम्हाला. तुम्हाला सर्व PYQs पाहिजे, 2021 सिनॉप्सिस नोट पाहिजे, त्याच्याबरोबर टेक्स्टबुक पाहिजे, बरोबर. क्वेश्चन कुठून आलाय, किती पेजला आहे ते पण पाहिजे सर्व. ओके, बरोबर का? देन म्हणजे बराचसा पार्ट असतो त्यामध्ये. ओके, आणि त्यामुळे ती फाईल रेडी करायला लागते बाळांनो, वेळ लागतो त्यासाठी. मग क्वेश्चन नाही घ्यायचे, मग काय करायचं आज ना? ओके, नाउ स्टार्ट द बायोमॉलिक्यूल्स. देन बायोमॉलिक्यूल्स मध्ये जेवढे बायोमॉलिक्यूल्स आहे पहा तुमच्या सिलेबस मध्ये. हॅलो, प्लीज कीप क्वाइट आता. तर दॅट्स अ बायोमॉलिक्यूल्स. बायोमॉलिक्यूल्स मध्ये तुमच्या सिलेबस मध्ये तर कोणकोणते बायोमॉलिक्यूल्स आहे पहा. नंबर 1 इज अ कार्बोहायड्रेट्स. नंबर 2 प्रोटीन्स. त्यानंतर नंबर 3 आहे एन्झाइम्स. आणि त्यानंतर आहे एन्झाइम्स नंतर तुमच्या सिलेबसमध्ये पर्टिक्युलर तुमच्या सिलेबसमध्ये दॅट्स न्यूक्लिक ऍसिड्स आहे. न्यूक्लिक ऍसिड्स त्यामध्ये DNA RNA. पण अजून पण काही बायोमॉलिक्यूल्स आहे की जे तुम्हाला CBSE NCERT मध्ये इम्पॉर्टंट आहे. तर CBSE NCERT मध्ये इम्पॉर्टंट कोणते? तर विटॅमिन्स एक आहे, विटॅमिन्स. त्यानंतर हार्मोन्स. आणि त्यानंतर अजून एक विटॅमिन्स आहे, हार्मोन्स आहे. त्यानंतर दॅट्स फॅट्स अँड ऑइल्सचा एक पार्ट आहे तिथे. फॅट्स अँड ऑइल्स. ओके, लिपिड्स म्हणतात त्याला, फॅट्स, ऑइल्स, लिपिड्स. तर एवढे बायोमॉलिक्यूल्स तुम्हाला गरजेचे आहे. म्हणजे जर का तुम्ही CBSE NCERT पाहिलं तर CBSE NCERT मध्ये विटॅमिन्स, हार्मोन्स, लिपिड्स हा थोडा एक एक्स्ट्रा पार्ट येईल. पण तुमच्या टेक्स्टमध्ये म्हणजे ॲज अ महाराष्ट्र टेक्स्टमध्ये तुम्हाला कार्बोहायड्रेट, प्रोटीन्स, एन्झाइम्स, न्यूक्लिक ऍसिड्स. तर हा जो चॅप्टर आहे हा MHT-CET साठी या चॅप्टर मधून दॅट्स 3 MCQs असतात. लक्ष द्या, 3 MCQ. तसं पहा मी ते नोट पण करून दिलंय तुम्हाला. टोटल 6 MCQs आहे, 3 MCQs असतील. तर हे जे 3 MCQs आहे, कार्बोहायड्रेट 1 MCQs असेल, त्यानंतर प्रोटीनचा 1 MCQs असेल, आणि एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड ह्या दोघांचा मिळून 1 MCQs असेल. अंडरस्टूड? पहा मी काय सांगतोय आपल्याला की कार्बोहायड्रेट म्हणजे MHT-CET मध्ये 3 MCQs असतात ह्या चॅप्टरचे. तर हे 3 जे MCQs असतात ना टोटल, अंडर द दॅट्स कार्बोहायड्रेटचा 1 MCQs असेल,
नंतर प्रोटीन्समध्ये एक MCQs असेल आणि एन्झाईम्स किंवा न्यूक्लिक ॲसिड्स. काही मुलांना एन्झाईम्स असेल, काहींना न्यूक्लिक असेल, पण त्याचा एक MCQ देऊ शकेल. अंडरस्टूड एव्हरीवन. त्यामुळे प्लीज हा चॅप्टर करताना एकदम सोपा चॅप्टर आहे, हा बेसिक आहे आणि हा पूर्णतः कन्सेप्ट ओरिएंटेड चॅप्टर आहे. त्यामध्ये जस्ट नॉलेज बेस्ड कंटेंट आहे, इन्फॉर्मेशन बेस्ड कंटेंट आहे. तर तो जर का तुम्हाला माहीत असेल तर यस तुम्हाला या चॅप्टरचे 3 MCQs मिळू शकतात, 3 मार्क्स तुम्हाला इझी मिळू शकतात. ओके, हा एकदम इझी चॅप्टर कंटेंट असणार आहे. देन बिफोर टू स्टार्ट द MCQs तर मी याचे काही सिनॉप्सिस घेईन त्यामध्ये. तर ठीक आहे, नाऊ स्टार्ट द सम ऑफ द सिनॉप्सिस पार्ट रिलेटेड टू द बायोमॉलिक्युल्स. देन बायोमॉलिक्युल्समध्ये ओके, नंबर 1 याची डेफिनेशन आहे. ॲक्च्युअली आता डेफिनेशन तुम्हाला विचारणार नाही, पण हे तुम्हाला ट्रू फॉल्सला तरी माहीत पाहिजे की विच ऑफ द फॉलोइंग इज द करेक्ट डेफिनेशन ऑफ द दॅट्स ओके बायोमॉलिक्युल्स. पहा इथे पण मी नोट केले, त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स आहे, दीज आर द कार्बोहायड्रेट्स. नेक्स्ट प्रोटीन्स आहे, एन्झाईम्स आहे, लिपिड्स, हार्मोन्स आहे, विटॅमिन्स आहे, न्यूक्लिक ॲसिड. तुम्हाला न्यूक्लिक ॲसिड आहे बरोबर, लिपिडचा पार्ट नाही, हा CBSE NCERT मध्ये. देन त्यानंतर दॅट्स द डेफिनेशन ऑफ द कार्बोहायड्रेट्स. तर कार्बोहायड्रेट्स आर ऑप्टिकली ॲक्टिव्ह. तर ही डेफिनेशन चांगली करा, आपण तुम्हाला ट्रू फॉल्सला विचारतील किंवा करेक्ट इनकरेक्टला. तर कार्बोहायड्रेट्स आर ऑप्टिकली ॲक्टिव्ह पॉलीहायड्रॉक्सीअल्डेहाइड और पॉलीहायड्रॉक्सी केटोन्स और द कंपाउंड दॅट कॅन बी हायड्रोलाइज. तर जे कंपाउंड हायड्रोलाइज होतात टू द पॉलीहायड्रॉक्सीअल्डेहाइड और द पॉलीहायड्रॉक्सी केटोन इज नोन एज द कार्बोहायड्रेट्स. तर ओके, दिस इज द डेफिनेशन ऑफ द कार्बोहायड्रेट्स. येस करेक्ट आहे, पॉलीहायड्रॉक्सीअल्डेहाइड किंवा केटोन्स. अभ्यास झाला आपला बऱ्यापैकी बरोबर. आता फक्त जस्ट काही क्वेश्चन सॉल्व्ह करायचे. ठीक आहे, त्यानंतर पुढचे काही ओके त्यामध्ये ओके दॅट्स ॲज अ क्लासिफिकेशन आहे, त्यामध्ये एक्झाम्पलचा काही पार्ट आहे. क्लासिफिकेशनमध्ये तर नंबर 1 आहे क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स ऑन द बेसिस ऑफ ॲसिड हायड्रोलिसिस. ऑन द बेसिस ऑफ ॲसिड हायड्रोलिसिस. तर कार्बोहायड्रेट्समध्ये दीज आर द सिम्पल कार्बोहायड्रेट, दीज आर द मोनोसॅकराइड्स. एक लक्ष द्या, सिम्पल कार्बोहायड्रेट्स डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस. सिम्पल कार्बोहायड्रेट्स डू नॉट अंडरगो, इथे नोट करतो मी, डू नॉट अंडरगोज हायड्रोलिसिस. तर जे मोनोसॅकराइड्स असतात किंवा सिम्पल दॅट्स अ कार्बोहायड्रेट्स, दे डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस. त्यांचं पुन्हा हायड्रोलिसिस होत नाही. अंडरस्टूड इवन. सिम्पल कार्बोहायड्रेट्स or the monosaccharide do not undergo that's a further hydrolysis. Next is the complex carbohydrate, they undergo the hydrolysis, and on hydrolysis they form the oligosaccharides and polysaccharides. Oligosaccharide that is they undergo the hydrolysis to form the disaccharide, trisaccharide, tetrasaccharides. तो हे एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे. सुक्रोज, माल्टोज, सेलोबायोज, लॅक्टोज, रॅफिनोज इज द ट्रायसेक्राइड, स्टार्च्यूज इज द टेट्रासेक्राइड. त्यांचे फॉर्म्युले सांगतो मी तुम्हाला, पण इथे लक्षात ठेवा. पॉलिसेक्राइड मध्ये स्टार्च आहे, त्यामध्ये अमायलोज, अमायलोपेक्टिन आहे, सेल्युलोज आणि ग्लायकोजन, दीज आर द पॉलिसेक्राइड्स. अंडरस्टूड इवन. तर दिस इज द एक्झाम्पल्स. आणि त्यानंतर आहे हा अल्डोकेटोज आहे, अल्डोकेटोज अँड अल्डोहेक्झोज. हे कशामध्ये, मोनोसॅकराइड्स मध्ये. तर मोनोसॅकराइड्स ऑन फर्दर दॅट्स अ क्लासिफाय इन टू द अल्डोज containing aldehyde group and the ketos containing keto group depending on the number of carbon atoms. त्यांच्यामध्ये कार्बन ॲटम्स किती असतात, तर these are the depends on the aldose or the ketos. त्यामध्ये glyceraldehyde is a triose, dihydroxyacetone is a triose, इरेथ्रोज is a tetrose. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते ना, इरेथ्रोज हा टेट्रोज आहे. टेट्रोज म्हणजे काय, त्याच्यामध्ये 4 कार्बन ॲटम आहे. इरिथ्रोज इज अ केटोज, तो केटोज आहे. पेंटोज हा रायबोज आहे, माहिती ना, डीएनए मध्ये. डीएनए मधली जी शुगर असते ती पेंटोज शुगर असते. डीएनए कंटेन्स अ पेंटोज शुगर, दॅट्स विच इज अल्डोज. आणि रायबोलोज इज अ केटोज, दिस इज ऑल्सो पेंटोज शुगर. ग्लुकोज हा हेक्झोज आहे, 6 कार्बन आहे. आणि फ्रुक्टोज इज ऑल्सो द दॅट्स अ केटोज बट दे कंटेन द 6 कार्बन ॲटम. हो बरोबर, कारण याचे क्वेश्चन्स असतात तुम्हाला 2021 PYQs मध्ये. ठीक आहे, आपण पाहणार आहे ते, पण सुरुवातीला ओके थोडा याच्यामध्ये सिनॉप्सिसचा पार्ट घ्या, मी तुम्हाला सोपं जाईन ते बरोबर. त्यानंतर दॅट्स अ क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स मध्ये दॅट्स अ शुगर अँड नॉन शुगरचा पार्ट आहे. म्हणजे शुगर ऑन द बेसिस ऑफ द सोल्युबिलिटी, दे आर क्रिस्टलाइन, स्वीट टू टेस्ट अँड सोल्युबल इन वॉटर.
जनरली मोनोसॅकराइड्स आणि ऑलिगोसॅकराइड्स हे शुगर्स असतात. आणि नॉन शुगरमध्ये काय असतं, ॲमोरफस आहे, टेस्टलेस आहे, दॅट इज नॉट स्वीट टू टेस्ट आहे आणि इनसोल्युबल इन वॉटर आहे. एक्झाम्पल पॉलिसॅकराइड आहे, सेल्युलोज. ओके, अंडरस्टँड इवन. दिस इज जस्ट क्लासिफिकेशन. क्लासिफिकेशन ऑन द बेसिस ऑफ द कार्बोहायड्रेट ऑन द बेसिस ऑफ रिड्युसिंग नेचर. तर दिस इज IMP. तर हे रिड्युसिंग शुगर आणि नॉन रिड्युसिंग शुगर आहे, हे IMP. ओके, दिस इज IMP. आणि हे एक्झामला तुम्हाला क्वेश्चन विचारते ना, त्यापैकी रिड्युसिंग शुगर म्हणजे काय की रिड्युसिंग शुगरमध्ये दीज आर द कार्बोहायड्रेट विच रिड्युसेस द फिलिंग सोल्युशन्स अँड टूलन्स रिएजंट इज रेफर ॲज अ रिड्युसिंग शुगर. कारण त्याच्यामध्ये अल्डोज किंवा केटोन्स दॅट्स अ रिड्युसिंग शुगर असणार आहे. एक्झाम्पल काय त्यामध्ये, माल्टोज अँड लॅक्टोज, बिकॉज दे कंटेन द अल्डिहाइडिक अँड केटोनिक ग्रुप विच आर द फ्री अँड बिहेव ॲज अ रिड्युसिंग शुगर. ओके, त्यांच्यामध्ये तो ग्रुप कसा आहे, फ्री आहे. पण इथे जर का तुम्ही पाहिलं सुक्रोज, सुक्रोज हा नॉन रिड्युसिंग शुगर आहे. तर हे लक्षात ठेवा. हो, सांगतो मी तुम्हाला याच्याबद्दल एक इम्पॉर्टंट आयडिया सांगतो मी तुम्हाला की हे लक्षात कसं ठेवायचंय. ओके, नॉन रिड्युसिंग शुगर. तर नॉन रिड्युसिंग शुगरमध्ये सुक्रोज आहे आणि रिड्युसिंग शुगरमध्ये माल्टोज आणि लॅक्टोज आहे. तर नॉन रिड्युसिंग शुगर म्हणजे दे डू नॉट रिड्यूस द फिलिंग सोल्युशन अँड टूलन्स रिएजंट टेस्ट. कारण त्याच्यामध्ये जो अल्डिहाइडिक किंवा केटोनिक ग्रुप आहे तो बॉन्डेड आहे. इट इज फ्री. इट इज फ्री बट दीज आर द बॉन्डेड. दॅट्स वाय इट इज अ नॉन रिड्युसिंग शुगर. तर लक्षात ठेवा प्लीज, हे इम्पॉर्टंट आहे. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर MHT-CET 2000 दॅट्स अ 22 एक्झामिनेशन. MHT-CET 2022 ला हा क्वेश्चन असणार आहे, रिड्युसिंग अँड नॉन रिड्युसिंग शुगरमध्ये. हो, म्हणजे फ्री अल्डिहाइडिक ग्रुप कुठे असतो, रिड्युसिंग मध्ये, आणि बॉन्डेड कुठे असणार आहे, नॉन रिड्युसिंग मध्ये. एक्झाम्पल सुक्रोज आहे. यानंतर नेक्स्ट पार्टमध्ये काय, तर सिंपल कार्बोहायड्रेट. सिंपल कार्बोहायड्रेट्स मी नोट केलंय पहा, मोनोसॅकराइड्स. These are the simple carbohydrates. A carbohydrate that cannot be hydrolyzed. This is very important. A carbohydrate that cannot be hydrolyzed further to any simpler sugar known as the monosaccharides. म्हणजे monosaccharide do not undergo the hydrolysis. And monosaccharide are the basic unit of carbohydrates. These are the basic units of the carbohydrate. तर प्लीज हे लक्षात ठेवा, हे तुम्हाला ट्रू फॉल्सला विचारतील. ओके, अंडरस्टूड एव्हरीवन. देन आता यासाठी मी काही स्ट्रक्चर ड्रॉ केलेत पहा. तर हे जे स्ट्रक्चर्स आहे, ओके थोडं हां बस एवढं ठीक आहे. त्यामध्ये स्ट्रक्चरमध्ये ट्रायोज आहे पहा. दिस इज अ ट्रायोज, 3 कार्बन आहे ट्रायोज. आणि त्याचं एक्झाम्पल काय, दिस इज द ओके दॅट्स अ ग्लिसरॉल्डिहाइड नोन ॲज अ अल्डो ट्रायोज. आता एक लक्षात ठेवा, यामध्ये याचं नाव कसं देतं, हा जो डी दिलाय ना इथे डी, दिस इज द डी. पहा प्रत्येक ठिकाणी मी डी हे नॉमिक्लेच केलंय. ते का केलंय, कारण हा शेवटचा कार्बन आहे ना, पहा हा शेवटचा कार्बन, त्याच्यामधला जो ओके हा जो असिमेट्रिक कार्बन आहे तो OH आहे. OH कोणत्या साईडला आहे, राईट साईडला आहे. दिस इज अ राईट साईड. दिस इज अ राईट साईड. तो जर का राईट साईडला असेल तर डी नॉमिक्लेचर करतात. पहा दिस इज द डी. इथे पण पहा दिस इज अ राईट साईड, राईट, दॅट्स वाय द डी. दिस इज द OH, हा पण राईट साईडला आहे, तर दिस इज द डी. हा एक OH पहा शेवटचा कार्बन. हा दिस इज द लास्ट कार्बन. कोण आहे, हा राईटला आहे. तर तो राईट साईडला असेल तर डी नाव करता कॅपिटल डी. तर मला सांगा सर्वांना समजलं का हे. हो, राईट साईड OH ग्रुप असेल, करेक्ट, राईट साईड OH ग्रुप असेल तर इट इज नेम ॲज अ डी, कॅपिटल डी, ऑलवेज रिमेंबर. आणि त्यामध्ये 3 कार्बन असेल तर 3 कार्बन मध्ये ग्लिसरॉल्डिहाइड. जर का 4 असेल तर काय असणार, इरेथ्रोज. 5 असेल तर पेंटोज आणि 6 असेल तर हेक्झोज. अंडरस्टूड इवन. तर आपली जी ओके दॅट्स अ ब्लड मधली शुगर असती, ती ब्लड मधली शुगर काय आहे, ग्लुकोज आहे. आणि आपल्या DNA मध्ये जी शुगर असते तर ती कोणती, पेंटोज आहे. तर हे लक्षात ठेवा आपण. मग पेंटोज कुठे आणि ग्लुकोज कुठे. तर ब्लड मधली शुगर आहे ती ग्लुकोज आहे आणि DNA मध्ये पेंटोज आहे. ठीक आहे. नेक्स्ट इज अ केटोज. आता केटोज मध्ये पण पहा आपण, तर दिस इज अ डायहायड्रॉक्सी ॲसिटोन नोन ॲज अ केटो ट्रायोज. यानंतर हा OH ग्रुप पहा, दिस इज अ राईट साईड, दिस इज अ राईट, दॅट्स वाय द डी नेम. तर डे नेम येणार. इथे पण OH ग्रुप कुठे, राईट साईड आहे, दॅट्स वाय द डी नेम. हो, राईट साईड असेल तर डी येणार आहे आणि लेफ्ट साईड असेल तर यल, बरोबर आहे. अँड दिस इज अ राईट साईड, बरोबर, दिस इज अ राईट साईड. तर राईट साईड असेल तर काय असतो, कॅपिटल डी. या लक्षात ठेवा, हे तुम्हाला ओळखण्यासाठी विचारतील, विच ऑफ द फॉलोइंग इज द डी और विच ऑफ द फॉलोइंग इज द यल. अंडरस्टूड एव्हरीवन. देन नेक्स्ट इज अ
यानंतर आता हा एक जो पार्ट आहे हा एक इम्पॉर्टंट आहे, तर प्लीज हा एक समजून घ्या आपण कोणता, कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स. तर कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स मध्ये okay, in the complex carbohydrate these are further hydrolysis then to form the 2 to 10 monosaccharides known as the oligosaccharides. The 2 to 10 on hydrolysis to form 2 to 10 known as the oligosaccharides. तर oligosaccharides मध्ये एक्झाम्पल्स कोणते, डायसॅकराइड्स. तर त्यामध्ये डायसॅकराइड्स मध्ये कोण आहे, तर ग्लुकोज आहे, सुक्रोज, नंबर 1 सुक्रोज. सुक्रोज ऑन हायड्रोलिसिस देन टू फॉर्म द 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज. ओके, त्याचा फॉर्म्युला पहा C12H22O11. हे सर्वांचे फॉर्म्युलेशन सेम आहे पहा, माल्टोज ऑल ओके हॅव्हिंग द सेम फॉर्म्युला. बट हायड्रोलिसिस ऑन हायड्रोलिसिस देन टू फॉर्म द 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज, ओनली 2 ग्लुकोज अँड फ्रुक्टोज अँड गॅलॅक्टोज. म्हणजे यांच्यामध्ये ग्लुकोज टू फ्रुक्टोज रेशो किती, 1:1 आहे. म्हणजे हे किती 50-50% आहे, पण ग्लुकोज किती 100% आहे. दिस इज द 2 मोल्स ऑफ ग्लुकोज. आणि इथे कोणी ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज आहे, 1:1 प्रपोर्शन आहे. लॅक्टोज, दिस इज लॅक्टोज, दिस इज माल्टोज, दिस इज सुक्रोज. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर प्लीज हे नोट करून घ्या, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट, कारण याच्यावर क्वेश्चन विचारतात. ऑन हायड्रोलिसिस डायसॅकराइड्स ऑन हायड्रोलिसिस देन टू फॉर्म द विच टाइप ऑफ मोनोसॅकराइड्स. सुक्रोज ऑन हायड्रोलिसिस टू फॉर्म द ग्लुकोज अँड फ्रुक्टोज, then maltose on hydrolysis to form the only glucose and lactose on hydrolysis then to form the glucose plus galactose. Yes, correct. तर प्लीज हे नोट करा आपण ना, गॅलॅक्टोज. देन त्यानंतर ट्रायसॅकराइड, त्यांचे फॉर्म्युले लक्षात ठेवा. तर ट्रायसॅकराइड्स पहा, तर ट्रायसॅकराइड्स मध्ये तर ओके याचा फॉर्म्युला कशा लक्षात ठेवायचा पहा, एक ग्लुकोज आहे, एक फ्रुक्टोज आहे, एक गॅलॅक्टोज आहे. म्हणजे किती होता सांगा बरं, C6 होणार ना, हे C6 इथे नोट करतो, C6. ओके, प्रत्येकाचे किती असेल 6 आणि असे किती काउंट होणार आहे, दॅट्स 18, C18. हायड्रोजन किती असेल पहा, दॅट्स 12 म्हणजे किती 36 आणि 36 पैकी 4 गेले ना, बरोबर. 36 - 4 किती होतात, हे 32 म्हणजे 32. ऑक्सिजन किती झाले पहा, 6 18 झाले, बरोबर 18. पण 18 मधून 2 गेले ना, मग 18 मधून 2 गेले किती राहतात, 16. दॅट्स वाय द फॉर्म्युला C18H32O16. तर दिस इज द फॉर्म्युला ऑफ रॅफिनोज. तर हे फॉर्म्युला तुम्हाला ओळखता आला पाहिजे. तुम्हाला फॉर्म्युला गिव्हन असेल, 4 फॉर्म्युले गिव्हन असेल, त्यांच्यापैकी करेक्ट फॉर्म्युला तुम्हाला ओळखता आला पाहिजे. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन काउंट करून. आता हा ट्रायसॅकराइड आहे, तर ट्रायसाठी वॉटर किती घ्यायचे, 2 घ्यायचे, लक्षात ठेवा. ट्रायसाठी वॉटर 2 आणि डायसाठी किती घेणार तुम्ही, एकच वॉटर मॉलिक्यूल घ्यायचा आहे पहा. दिस इज द ओनली 1 वॉटर मॉलिक्यूल्स. डायसाठी वॉटर मॉलिक्यूल किती पाहिजे हायड्रोलिसला, 1. अंडरस्टूड. आणि देन नंतर ट्रायसॅकराइडला किती पाहिजे हायड्रोलिसिसला, 2 मॉलिक्यूल्स पाहिजे. त्यानंतर आहे दॅट्स टेट्रासॅकराइड्स. त्याचं एक्झाम्पल आहे स्टार्चिओज. स्टार्चिओज मध्ये काय असणार आहे, त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला कॅल्क्युलेट करू आपण. त्यामध्ये पहा, एक ग्लुकोज आहे, एक फ्रुक्टोज आहे, 2 गॅलॅक्टोज आहे. स्टार्चिओज हा ओके, दिस इज द टेट्रासॅकराइड्स ऑन हायड्रोलिसिस टू फॉर्म द 4 मॉलिक्यूल्स. तर 4 मॉलिक्यूल्स मध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज आहे. रेशो किती असेल, 1:1:2. 1:1:2 चा रेशो आहे, ठीक. आता यांचा फॉर्म्युला पहा, C6 12 म्हणजे किती होतील, हे 2 आहे ना, तर दिस इज द 24. हायड्रोजन किती घेणार तुम्ही, 12 दॅट्स 24 48. पण 48 मधून किती गेले, 6 ना. 48 - 6 किती होतात, हे हाऊ मच, 42, बरोबर 42. ऑक्सिजन किती पाहिजे पाहता, 6 किती होतात, 12 आणि किती असणार आहे, दॅट्स 24. पण 24 मधून किती गेले, 3 गेले ना. 24 - 3 किती होणार आहे, 21. दॅट्स वाय 21. मॉलिक्युलर फॉर्म्युला आला का, चेक करा. स्टार्चिओज. अंडरस्टूड. हा 3 वॉटर मॉलिक्यूल्स, त्यासाठी 3 वॉटर मॉलिक्यूल्स पाहिजे. येस, गुड, करेक्ट. तर प्लीज हे लक्षात ठेवा. ओके, देन नाउ स्टार्ट द ओके दॅट्स पॉलिसॅकराइड्स. तर हा जो पॉलिसॅकराइड्स आहे, पॉलिसॅकराइड्स आर नॅचरल बायोपॉलिमर्स ऑफ मोनोसॅकराइड्स. पॉलिसॅकराइड्स आर natural biopolymer of monosaccharide, a carbohydrate that on hydrolysis yield large number of monosaccharide, very large number, n number. This is the n number.
लार्ज नंबर ऑफ मोनोसॅकराइड्स इज नोन ॲज अ पॉलिसॅकराइड्स. त्यामध्ये एक्झाम्पल पहा, स्टार्च आहे, सेल्युलोज आहे, ग्लायकोजन, गम्स आहे. ओके, and then this is the formula of the C6H10O5. This is the formula of polysaccharide. This is the polysaccharide. Understood everyone? लक्षात राहील सर्वांना. And then on hydrolysis, then to form the that's the monosaccharides. यानंतर ओके नेक्स्ट जो पार्ट आहे त्या नेक्स्ट पार्ट मध्ये फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला आहे. ऍक्च्युअली आता हे काय तुम्हाला ड्रॉइंगला विचारणार नाही, पण ऍटलीस्ट यू शुड नो दिस वन. बरोबर, हे माहित असतं तुम्हाला की त्यामध्ये डी म्हणजे काय, एल म्हणजे काय. पाहिजे मी नोट केलंय डी आणि एल म्हणजे काय. ओके, तर यामध्ये हा OH ग्रुप आहे, हा राईट साईडला आहे, राईट, दॅट्स वाय द डी. आणि हा जो ओके हा OH ग्रुप आहे हा लेफ्ट साईडला आहे, दिस इज द लेफ्ट साईड, दॅट्स वाय नेम ॲज एल. तर तुम्हाला हे माहित पाहिजे की डी आणि एल कसं असणार आहे. ओके, then next is a lowest carbon. Okay, that's the lowest asymmetry carbon atom. हे एक important आहे, lowest asymmetry carbon atom. This is very important D आणि L साठी. हो अंशुल, ओके मिळेल आपल्याला, मिळेल. हो मी रीड केलं आपलं SMS. हो गुड गुड. Then monosaccharides are named as the D or L based on the stereochemical configuration. तर हे डी शुगर एल शुगर बद्दल आता मी बोललोय पहा. त्यानंतर आता काय की हा डी आणि एल असणार आहे ग्लुकोज बद्दल. दिस इज द ग्लुकोज, द इनॅन्शोमर्स ऑफ. ओके, देन दिस इज द इनॅन्शोमर, म्हणजे त्यामध्ये डी असेल पहा, दिस इज द राईट साइड. हा जर का राईट साइड असेल, राईट साइड, तर हा डी असेल. आणि हा लेफ्ट साइड असेल तर दिस इज द एल. ओके, दिस इज द लेफ्ट साइड, तर हा एल ग्लुकोज असेल ना. तर तुम्हाला हे ओळखता आलं पाहिजे, लक्ष द्या. डी कोण आहे आणि एल कोण आहे. हो, म्हणजे हु इज द डी आणि हु इज द एल. तर प्लीज हे आयडेंटिफाय करता आलं पाहिजे तुम्हाला. ग्लुकोजचं स्ट्रक्चर तर तुम्हाला ड्रॉ करता येणार आहे. आणि हे एक लक्षात ठेवा, द इनॅन्शोमर ऑफ डी शुगर इज ऑलवेज एल शुगर. तर दिस इज IMP. हे तुम्हाला MCQs मध्ये विचारतील. म्हणजे डी शुगरचा इनॅन्शोमर काय असेल. अंडरस्टूड? डी शुगरचा इनॅन्शोमर काय असणार आहे, एल शुगर असणार आहे. आणि डी आणि एल आहे ना, इट इज ओनली द डिस्क्राइब द कॉन्फिगरेशन ॲट ओनली वन कायरलिटी सेंटर. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे एक नोट करून घ्या आपण. ओके, देन यानंतर दॅट्स अ ग्लुकोज. आणि ग्लुकोज मध्ये काय पहा, ग्लुकोज ओके ग्लुकोज कंटेन द ग्रेप शुगर. तर ग्लुकोजला ग्रेप शुगर असं म्हणतात. हे एक नोट करा. ओके, दिस इज द दॅट्स अ ग्रेप शुगर आहे. त्यानंतर इट इज प्रेझेंट इन हनी, इट इज अ ह्युमन, ओके इट इज प्रेझेंट इन ह्युमन ब्लड, इट इज द मोस्ट अबंडंट ऑर्गॅनिक कंपाऊंड ऑन द अर्थ. हे एक इम्पॉर्टंट करा, ग्लुकोज. ग्लुकोज इज द मोस्ट अबंडंट ऑर्गॅनिक कंपाऊंड ऑन द अर्थ. तर हे जनरली तुम्हाला नीट IIT मध्ये विचारतात. त्यानंतर ग्लुकोज, ग्लुकोज इज अ पेंटाहायड्रॉक्सी अल्डिहाइड कंटेनिंग 4 कायरल कार्बन आयटम्स. त्यांच्यामध्ये 4 असिमेट्रिक कार्बन आयटम्स आहे. नॅचरली ऑकरिंग ग्लुकोज इज डेक्स्ट्रोरोटेटरी, हेन्स नोन ॲज अ डेक्स्ट्रोज. तर दिस इज IMP. तर प्लीज हे नोट करून घ्या, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारते. नेक्स्ट इज द मेथड्स ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. तर ग्लुकोजची मेथड ऑफ प्रिपरेशन लॅबोरेटरी मेथड आहे, फ्रॉम सुक्रोज, लॅबोरेटरी. इवन हे तुम्हाला ओके याच्यामध्ये पण विचारलं होतं ना बोर्डसाठी क्वेश्चन, बरोबर का. ग्लुकोज फ्रॉम सुक्रोज, सुक्रोजचं हायड्रोलिसिस केलं, एक ग्लुकोज एक फ्रुक्टोज मिळणार आहे. आणि देअरफॉर द इट इज सेपरेटेड बाय युजिंग द ओके ग्लुकोज इनसोल्युबल इन अल्कोहोल. तर तुम्ही अल्कोहोल ऍड करा, कारण अल्कोहोलमध्ये ग्लुकोज इनसोल्युबल आहे, पण फ्रुक्टोज सोल्युबल आहे. यू कॅन ओके सेपरेट देम बाय द फिल्ट्रेशन टेक्निक. सो सिम्पल. त्यानंतर फ्रॉम स्टार्च, फ्रॉम स्टार्च इट इज अ कमर्शियल मेथड because only glucose is formed. There is no separation, no purification required. Excess of sulfuric acid is neutralized by the adding the chalk powder, calcium carbonate, and the color impurities are removed by adding the activated charcoal. Okay, so this is important. ठीक आहे. And then this is that's a commercial method of preparation of the glucose. यानंतर आता पुढे एक IMP रिएक्शन आपण पाहणार आहे, that's open chain reaction of the glucose. Then ओपन चेन स्ट्रक्चर जे असणार आहे, हाऊ
हाऊ द ओपन चेन स्ट्रक्चर आर एस्टिमेटेड. तर त्यामध्ये आपण हे पाहणार आहे की व्हॉट आर द डिफरंट एव्हिडन्सेस. ऑन द बेसिस ऑफ फॉलोइंग एव्हिडन्सेस इट इज एस्टिमेट दॅट द ग्लुकोज इज असाइन टू ओपन चेन स्ट्रक्चर. आणि त्यामध्ये नंबर 1 आहे दॅट्स ग्लुकोज कंटेन द 6 कार्बन ॲटम, सजेस्टिंग दॅट द glucose contain the 6 carbon atom is because of hot HI solution they undergoes a reduction then to form the N-hexane. Glucose to N-hexane is suggest that that's glucose contain the 6 carbon atom in a straight chain. Understood even? In a straight chain. तर हे विचारतात तुम्हाला एक्झाम मध्ये. दिस इज IMP. तर प्लीज आता हे नोट करून घ्या आपण. ओके, म्हणजे ग्लुकोज कंटेन द 6 कार्बन ॲटम is only estimated by the reaction with the hot HI undergoes a reduction reaction. यानंतर नेक्स्ट पार्ट जो असणार आहे ग्लुकोज. ओके, दॅट्स अ ग्लुकोज कंटेन when react with the hydroxylamine then to form the oxime, glucooxime. Add the hydrogen then to form the cyanohydrin compounds. Okay, then this reaction confirm the presence of carbonyl group in the glucose. This reaction confirms the presence of carbonyl group in the glucose, hydroxylamine and hydrogen cyanide. So this is the two reactions. या दोन reactions आहे. हो, याच्यावर क्वेश्चन असणार आहे तुम्हाला PYQs मध्ये. म्हणजे हायड्रोजन सायनाइड आणि हायड्रोक्सिलामाइन काय सांगणार आहे, दे कंटेन द कार्बोनिक ग्रुप इन देअर कंपाऊंड्स. त्यानंतर नेक्स्ट आहे, आता तो कार्बोनिक ग्रुप अल्डिहाइडिक ग्रुप आहे. Who estimate that one? Reaction with the, that's a bromine water. Glucose on reaction by the mild oxidizing agent, like the bromine water, gives the gluconic acid. This is the gluconic acid, which shows that the carbonic group in glucose are aldehydic group. तो aldehydic group है पहा. This is the aldehydic group. This is the aldehydic group because of bromine water. This is a mild oxidizing agent. म्हणजे ग्लुकोज कंटेन द अल्डिहाइडिक फंक्शन ग्रुप. बरोबर का. म्हणजे ग्लुकोज कंटेन द कार्बोनिक ग्रुप बट दे कंटेन द अल्डिहाइडिक फंक्शन ग्रुप विच इज एस्टिमेटेड बाय द, नाही रिड्यूस नाही, ऑक्सिडाइज आहे देवश्री. ते रिड्यूस नाही, ऑक्सिडाइज आहे, ऑक्सिडेशन होणार आहे ते नायट्रिक. ओके, हा जो ब्रोमिन वॉटर आहे ना, ब्रोमिन वॉटर इज ऑक्सिडाइजिंग एजंट, दे डज नॉट अ रिड्यूसिंग एजंट. दिस इज द ऑक्सिडाइजिंग एजंट. आणि ओके, ग्लुकोजचं कन्व्हर्जन ग्लुकोनिक ऍसिड मध्ये होणार आहे. अंडरस्टूड इवन? देन टू फॉर्म द ग्लुकोनिक ऍसिड. हो, इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ द अल्डिहाइडिक ग्रुप. करेक्ट, इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ द अल्डिहाइडिक ग्रुप. ओके, नेक्स्ट इज अ ग्लुकोज कंटेन. आता ग्लुकोजची रिॲक्शन मी नायट्रिक ऍसिड बरोबर केलेली, नायट्रिक ऍसिड किंवा ग्लुकोनिक ऍसिड. अगोदरच्या रिएक्शन मध्ये पहा ग्लुकोनिक ऍसिड तयार झालाय. That's when the glucose react with the nitric acid, then it confirms that they contain the primary alcoholic group CH2OH group in the glucose. म्हणजे when glucose react with the nitric acid then to form saccharinic or glucaric acid, then it confirms the presence of primary alcoholic group in the glucose. पहा, हा primary alcoholic group आहे. This is the primary alcoholic group. Understood? This is the primary alcoholic group in the molecule. Saccharinic acid किंवा glucaric acid, it has the same name, saccharinic as well as a glucaric from glucose. Understood? तर लक्ष द्या, हे जे टोटल आता 5-6 रिएक्शन आपण घेणार आहे, हा इम्पॉर्टंट आहे. याच्यावर तुम्हाला क्वेश्चन असेल MHT-CET मध्ये. Understood even? Then when glucose react with the dilute nitric acid, this is a strong oxidizing agent. हे एक लक्षात ठेवा, strong oxidizing agent. Then to form the glucaric or saccharinic acid, it confirms the presence of the primary alcoholic group in their molecules. Next is the glucose contain the 5-hydroxy group. Glucose contain the presence of 5-hydroxy group. Who confirm this one? By reaction with the acetic anhydride. Then to form the glucose pentacetate. पहा, यामध्ये टोटल हे 4 आहे आणि हा 1 आहे. टोटल किती ग्रुप आहे? 5. दॅट्स वाय 5 ॲसिटिक अनहायड्राइड तुम्हाला वापरायला लागणार आहे, 5. अँड ओके, इट कंटेन द 5 हायड्रॉक्सी ग्रुप मस्ट बी प्रेझेंट ऑन डिफरंट कार्बन ॲटम्स. अंडरस्टूड? म्हणजे ग्लुकोज कंटेन द
5 हायड्रॉक्सी ग्रुप आणि 8 ऑक्सिजन आयटम इन सॅकॅरिक ऍसिड. हो बरोबर आहे. म्हणजे सॅकॅरिक ऍसिड मध्ये किती आहे? 8 ऑक्सिजन आयटम्स आहे. पण दॅट्स okay, glucose contain the how many hydroxy group? Okay, glucose contain the 5 hydroxy group. Okay, that's a 5 hydroxy group also confirmed by the reaction with the acetic anhydride. When acetic anhydride react with the glucose, then to form the glucose pentacetate, and there is a formation of the pentacetate suggests that glucose contain the 5 hydroxy group. Understood everyone? So this is very important. तर प्लीज हे एक नोट करून घ्या आपण. त्यानंतर ओके नेक्स्ट मध्ये फक्त एवढंच दिलंय तुम्हाला की यांचे स्ट्रक्चर्स आहे. ठीक आहे. हे ग्लुकोजचं स्ट्रक्चर आहे, हे ग्लुकोनिक ऍसिड आहे, हे सॅकॅरिक ऍसिड आहे. ग्लुकॅरिक बदल काय पहा, इथे अल्डेड आहे, इथे ऍसिड आहे आणि इथे दोन्ही बाजूला ऍसिड आहे. तर दिस इज द सॅकॅरिक ऍसिड. सॅकॅरिक ऍसिड हे डायकार्बोझिलिक ऍसिड आहे. दिस इज द डायकार्बोझिलिक ऍसिड. सॅकॅरिक ऍसिड इज अ डायकार्बोझिलिक ऍसिड. हे एक लक्षात ठेवा. अंडरस्टूड इवन? हो बरोबर. हायड्रोजन सायनाइडची रिॲक्शन घेतली ना आपण. हायड्रोजन सायनाइडची रिॲक्शन झालेली वरच घेतली ना आपण. पहा इथे हायड्रोजन सायनाइड. वेर इट इज हायड्रोजन सायनाइड. घेतली ना आपण इथे. ओके, इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ द कार्बोनिल ग्रुप. करेक्ट आहे. हायड्रोजन सायनाइडची रिॲक्शन झालेली. त्यानंतर इपिमरचा पार्ट आहे हा ऍक्च्युली, पण हा तुम्हाला ओके MHT-CET ला नाही आहे, पण नीट JEE मेन ला विचारतील हा पार्ट. हो इपिमर, ज्याने मी नोटमध्ये ठेवलंय हे इपिमर्स. इपिमर्स ऑफ D प्लस ग्लुकोज. इपिमर्स ऑफ D प्लस ग्लुकोज. तर इपिमर्स म्हणजे काय? इपिमर्स आर स्टिरिओ आयसोमर्स विच आर डिफरिंग देअर कॉन्फिगरेशन ॲट ओनली वन कायरल कार्बन ॲटम. म्हणजे पहा, दिस इज अ ग्लुकोज. ग्लुकोजच्या स्ट्रक्चरमध्ये हा जो OH आहे 2 नंबरचा, तो राईट साईडला आहे बरोबर, पण हा कुठे लेफ्ट साईडला आहे. दिस इज अ मॅनोज, म्हणजे C2 इपिमर ऑफ ग्लुकोज. दिस इज पहा, आता जर तुम्ही ग्लुकोजचं स्ट्रक्चर पाहिलं तर हा 3 नंबर आहे. तर हा 3 नंबर कुठे लेफ्टला आहे, पण तो राईटला आहे. दिस इज अ ॲलोज. C3 इपिमर ऑफ ग्लुकोज. अँड देन नंबर 4 हा लेफ्टला आहे ग्लुकोजमध्ये, तो राईटला आहे. तर दिस इज अ D गॅलॅक्टोज विच इज अ C4 इपिमर ऑफ ग्लुकोज. ठीक आहे. जनरली हे तुम्हाला नीट IIT ला विचारतील, MHT-CET ला नाही विचारणार. लक्ष द्या, पण हे माहित पाहिजे तुम्हाला इपिमर्स म्हणजे काय. त्यानंतर पुढे अजून काय, दॅट्स वाय ओपन चेन स्ट्रक्चर ऑफ द ग्लुकोज कुड नॉट एक्सप्लेन द फॉलोइंग रिॲक्शन्स. तर हे लक्षात ठेवा आपण. म्हणजे हा एक पॉईंट इम्पॉर्टंट आहे की ग्लुकोज ओपन चेन स्ट्रक्चरमध्ये तर कोणकोणत्या रिॲक्शन दाखवत नाही. त्यामध्ये इन्स्पाइट ऑफ द दे हॅव्हिंग द अल्डेडी ग्रुप, ग्लुकोज डज नॉट गिव्ह द 2,4-DMP टेस्ट. हायड्रोजन ओके दॅट्स सल्फाईडची रिॲक्शन दाखवणार नाही आणि तो पॉझिटिव्ह टेस्ट विथ दॅट्स चिप्स बेस. तर ह्या 3 इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नेक्स्ट इज द ग्लुकोज पेंटाएसिटेट डज नॉट रिॲक्ट विथ द हायड्रॉक्सिलामाइन इंडिकेटिंग दॅट देर इज अ अब्सेन्स ऑफ फ्री अल्डेडी ग्रुप. ओके, हा एक पॉईंट इम्पॉर्टंट आहे. आणि ग्लुकोज इज फाउंड एक्झिस्ट इन द 2 डिफरंट फॉर्म विच इज द अल्फा अँड बीटा फॉर्म नोन ॲज अ ॲनोमर्स. तर त्यामध्ये अल्फा आणि बीटा फॉर्मचे ॲनोमर्स आहे. ओके, तर यामध्ये ग्लुकोजमध्ये अल्फा फॉर्म ऑफ ग्लुकोज याचा मेल्टिंग पॉईंट आहे 419 आणि त्यानंतर जो बीटा फॉर्म आहे ओके तो बीटा फॉर्म आहे, त्या बीटाचा मेल्टिंग पॉईंट आहे 423. तर एक लक्षात ठेवा, अल्फा आणि बीटा. बस, बाकी एवढाच पार्ट आहे त्यामध्ये. आणि नंतर पुढे काय दिलं त्यांनी, दिस बिहेवियर ऑफ ग्लुकोज कॅनॉट बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ ओपन चेन स्ट्रक्चर because the formation of cyclic hemiacetal is formed. Cyclic hemiacetal तयार होणार which is a 5 or 6 member ring. This is more stable than open chain form. Cyclic hemiacetal पाहणार आहे आपण पुढे. Cyclic hemiacetal. Okay, then now start the cyclic structure of glucose. तर cyclic structure of glucose मध्ये तर तुम्हाला हे जे स्ट्रक्चर आहे कोणतं, दिस इज नोन ॲज दॅट्स अ पायरानोज स्ट्रक्चर ऑफ ग्लुकोज नोन ॲज अ ग्लुकोपायरानोज. हे माहित पाहिजे. दिस इज अ पायरानोज. देन द सायक्लिक 6 मेंबर स्ट्रक्चर ऑफ द ग्लुकोज आर नोन ॲज अ पायरानोज स्ट्रक्चर नोन ॲज अ पायरेन. हे लक्षात ठेवा, सायक्लिक फॉर्म ऑफ द ग्लुकोज. ठीक आहे. यानंतर अजून काय माहित पाहिजे तुम्हाला यामध्ये, तर ॲनोमर्समध्ये आणि ॲनोमर्समध्ये
ॲनोमर्स म्हणजे काय लक्ष द्या, ॲनोमर्स हा डायस्टिरियोमर्स आहे. These are the anomers are the pair of isomer which differ in the configuration of the OH group at the C1 position. Anomeric carbon येतो ग्लुकोज मध्ये. C1 position is a anomeric carbon. Okay. Then next is a cyclic structure. ते cyclic structure मध्ये पहा तर this is a alpha. आता अल्फा म्हणजे काय असणार आहे की हा राईट साईडला आहे आणि हा लेफ्ट साईडला आहे. तर दिस इज लेफ्ट साइड, दिस इज राईट साइड. ॲनोमेरिक कार्बन हा 1 नंबर पोझिशन. अंडरस्टूड. तर स्ट्रक्चर ओळखता आलं पाहिजे तुम्हाला. एक लक्षात, स्ट्रक्चर ओळखता आलं पाहिजे. आणि हा कोण आहे, अल्फा आहे. दिस इज अ ग्लुकोपायरनोज. हा ट्रान्स मध्ये असेल, हा सिस मध्ये ग्लुकोपायरनोज आहे. बीटा आहे हा. ठीक आहे. आणि त्यात खाली एक इम्पॉर्टंट पॉईंट नोट केलाय पहा, जे राईट साइड ग्रुप असतात विल टर्न्स डाऊन. जे राईट साइड ग्रुप असतात ते डाऊन लिहायचे. आणि इफ OH हा ॲनोमेरिक कार्बन असेल देन टर्म्स ॲज अ अल्फा फॉर्म अँड व्हाईस वर्सा. म्हणजे काय, जर का ते डाऊन असेल, जे अपला असतील ते कसे असतील, डाऊन असेल आणि ते बीटा असेल. ओके. अल्फा फॉर्म म्हणजे काय, तो कसा पाहिजे, डाऊन पाहिजे ना. आणि तो अप असेल तर तो काय असेल, बीटा असेल. दॅट इज द व्हाईस वर्सा. हो, यामध्ये किती कार्बन आहे, 5 कार्बन आहे. देन पुढे ओके, सायक्लिक स्ट्रक्चर ऑफ द ग्लुकोज इन द हॉवर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युला. तो हॉवर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युलामध्ये पण तुम्हाला हे माहित पाहिजे की जे फिशरमध्ये काय असतात, फिशर राईट इन द फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला आर डाऊन. तर फिशर प्रोजेक्शनमध्ये जे राईट असतात तर ते डाऊन नोट करायचे आणि जे लेफ्ट असतात ते अप नोट करायचे. बस एवढंच पार्ट आहे हा. म्हणजे हायड्रॉक्सी ग्रुप डाऊन असेल तर अल्फा आणि हायड्रॉक्सी ग्रुप अप असेल तर ते काय असतात, बीटा. बस एवढाच पार्ट आहे हा. म्हणजे यामध्ये फक्त तुम्हाला ओळखता आलं पाहिजे स्ट्रक्चर काय. इथे पण नोट केले पहा मी की ॲनोमर्स आर द पेअर ऑफ आयसोमर विच डिफर इन द कॉन्फिगरेशन ऑफ OH ग्रुप ॲट C1 पोझिशन. दिस इज ॲनोमेरिक कार्बन आयटम. ओके. म्हणजे ॲनोमेरिक कार्बन किती नंबर आहे, C1 पोझिशन आहे ग्लुकोज मध्ये. नेक्स्ट मध्ये दॅट्स अ सायक्लिक स्ट्रक्चर आहे. पाहता हे कोणतं स्ट्रक्चर आहे, दिस इज अ हॉवर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युला. हॉवर्ड प्रोजेक्शन फॉर्म्युला आणि दिस इज फिशर प्रोजेक्शन फॉर्म्युला. तो हॉवर्ड मध्ये तुम्हाला ड्रॉ करता आलं पाहिजे. दिस इज द हॉवर्ड. आणि ऍक्च्युअली ओळखता आलं पाहिजे अल्फा आणि बीटा कोण आहे. तर पहा याच्यामध्ये हा डाऊन आहे. हा डाऊन असेल तर त्याला अल्फा असं नोट करायचं. दिस इज अल्फा. आणि हा OH आहे तो कसा आहे, अप साइड आहे ना, तर दिस इज द बीटा. दिस इज द बीटा. ओके. अल्फा आणि बीटा, तर हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. यानंतर फ्रुक्टोजचं स्ट्रक्चर आहे पहा. फ्रुक्टोज इज अ स्वीटेस्ट. फ्रुक्टोज इज अ स्वीटेस्ट शुगर. हे एक लक्षात ठेवा. आणि त्यानंतर तो लिओ रोटेटरी. इट इज अ लिओ रोटेटरी कंपाऊंड अँड बिलॉंग्स टू डी सिरीज. हे एक इम्पॉर्टंट आहे. लिओ रोटेटरी आहे अँड बिलॉंग टू द डी सिरीज. तर दिस इज द स्ट्रक्चर ऑफ द फ्रुक्टोज. हा पहा OH कोणत्या साईडला, राईट साईडला आहे. राईट. दॅट्स वाय द डी. हे डी नेम त्यामुळेच येतं. डी म्हणजे काय, राईट साईड. ओके. आणि त्यामध्ये केटोनिक ग्रुप आहे. दिस इज अ केटोनिक ग्रुप. कशामध्ये, फ्रुक्टोज मध्ये. त्यानंतर ओके दॅट्स फ्रुक्टोज मध्ये पण तुम्हाला आता ओळखता येऊ शकेल की त्यामध्ये दॅट्स ॲनोमेरिक कार्बन किती नंबर आहे, 2 नंबर आहे पहा. दिस इज द 2. हे इम्पॉर्टंट आहे. आणि 5 मेंबर सायक्लिक स्ट्रक्चर आहे. हेमिकेटे सायक्लिक ॲनोमर आहे. आणि तो फोरॅनोज आहे. दिस इज फोरॅनोज, नॉट अ पायरॅनोज. पायरॅनोज ग्लुकोज असतो, हा फोरॅनोज आहे. 5 मेंबर रिंग आहे. आणि ग्लुकोज काय होता, 6 मेंबर. हा 5 मेंबर आहे, फोरॅनोज. बरोबर, फोरॅनोज. आणि हा C2 कार्बन आहे. दिस इज इम्पॉर्टंट. C2 ॲनोमेरिक कार्बन इन फ्रुक्टो फोरॅनोज. आणि ग्लुकोज मध्ये किती होतो, C1 होता ना. ग्लुकोज मध्ये ॲनोमेरिक कार्बन किती होता, C1. लक्षात आहे सर्वांच्या. इन ग्लुकोज ॲनोमेरिक कार्बन इज C1. इन फ्रुक्टोज ॲनोमेरिक कार्बन इज C2. हो, तर प्लीज नोट करा आपण हे. त्यानंतर सायक्लिक स्ट्रक्चर मध्ये तर तुम्हाला अल्फा आणि बीटा ओळखता आले पाहिजे. अल्फा ॲनोमर, बीटा ॲनोमर. तर हा 2 नंबर आहे पहा. दिस इज ॲनोमेरिक कार्बन. हा OH राईट साइड आहे. दॅट्स वाय द अल्फा. राईट साइड असेल तर अल्फा. हा OH लेफ्ट साइड आहे. दॅट्स वाय द बीटा.
आणि 2 नंबरचा कार्बन आहे हा एनोमेरिक कार्बन आहे. दिस इज एनोमेरिक कार्बन. ओके, मेजर मायनॉर नाही त्यामध्ये, अल्फा बीटा मध्ये ते एनोमेरिक कार्बन आहे. ओके, देन लक्षात सर्वांच्या. तर लक्षात ठेवा आपण ग्लुकोज मध्ये एनोमेरिक कार्बन काय C1 आहे आणि फ्रुक्टोज मध्ये एनोमेरिक कार्बन C2 आहे. बस एवढंच लक्षात ठेवा, बाकी काय इझी आहे. बरोबर. आणि स्ट्रक्चर ओळखता आले पाहिजे तुम्हाला. इथे नोट केलंय पहा मी. एनोमर्स आर द पेअर ऑफ आयसोमर विच डिफर इन कॉन्फिगरेशन C2 कशामध्ये, फ्रुक्टोफोरॅनोज C2. आणि हा C1 कोणामध्ये असतो, C1 असतो ग्लुकोज मध्ये. बरोबर, C1 ग्लुकोज मध्ये असतो आणि C2 असतो फ्रुक्टोज मध्ये. लक्षात येईल सर्वांच्या. यानंतर हे स्ट्रक्चर आहे कोणतं, दॅट्स हॉवर्ड स्ट्रक्चर. ते हॉवर्ड स्ट्रक्चर एक माहित पाहिजे तुम्हाला. हॉवर्ड मध्ये असिमेट्रिक कार्बन ॲटम कमी होता, लक्ष द्या. इथे असिमेट्रिक कार्बन किती पहा, 1 2 3. पण जर का तुम्ही हे स्ट्रक्चर पाहिलं कोणतं, हॉवर्ड प्रोजेक्शनचं, हॉवर्ड प्रोजेक्शन मध्ये ओके असिमेट्रिक कार्बन ॲटम कमी होणार आहे. बरोबर. 1 2 3 फ्रुक्टोफोरॅनोज येतो ना याच्यामध्ये. हा एक म्हणजे 2 नंबरचा एक आहे, 1 2 3 आणि हा एक येईल ना, हा CH2 येईल ना H मध्ये. ओके, देन पहा त्यामध्ये हा कोण आहे, दिस इज द OH. हा डाऊन साइड आहे, हा अल्फा आहे. आणि हा OH हा अप साइड आहे, दिस इज द बीटा. बरोबर, दॅट्स वाय द अल्फा अँड बीटा. तर हे ओळखता आलं पाहिजे तुम्हाला, अल्फा. आणि हा C2 आहे. C2 म्हणजे एनोमेरिक कार्बन आहे. हिअर इट इज अ C2 असतो द एनोमेरिक कार्बन इन फ्रुक्टोज. आता पुढचा जो पार्ट आहे तो एक इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये काय झालंय पहा, डायसेकराइड्सचं हायड्रोलिसिस केलं, देन टू फॉर्म द मोनोसेकराइड्स. ठीक आहे. आता त्यामध्ये दॅट्स रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर, ते इम्पॉर्टंट आहे. ते पहा याच्यामध्ये जर्नली काय असणार आहे की जे रिड्युसिंग शुगर असतात की बरोबर की नाही, म्हणजे रिड्युसिंग असतात ते OSC न एंडिंग होता, OSC रिड्युसिंग शुगर असतात. आणि जे OSID असतात ते नॉन रिड्युसिंग शुगर असतात. अंडरस्टूड एव्हरीवन. तर हे एक नाव दिलंय पहा मी, रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर बद्दल. ओके, त्यांचे सफिक्स बद्दल, नॉन रिड्युसिंग शुगर अँड द रिड्युसिंग शुगर. आणि इथे एक हा एक पॉइंट नोट केला, तर दिस इज इम्पॉर्टंट. तर हा एक बॉक्स नोट करून घ्या आपण. इथे दिलंय मी तुम्हाला. ओके, दॅट्स aqueous solution of the sucrose. Aqueous solution of sucrose is called invert sugar because on hydrolysis sucrose जो असणार आहे, on hydrolysis sucrose gives the equimolar mixture of dextrorotatory glucose and levorotatory fructose. ओके, पण हा जो सुक्रोज आहे हा डेक्स्ट्रोरोटेटरी आहे का, कारण त्याचं जे सोल्युशन आहे, बट आफ्टर हायड्रोलिसिस इट इज लिव्होरोटेटरी. हायड्रोलिसिस केल्यानंतर लिव्होरोटेटरी होणार आहे का, कारण फ्रुक्टोजचं जे रोटेशन आहे ते किती, -92.4 आहे. आणि डेक्स्ट्रोरोटेशन मध्ये तो किती मिळणार आहे, डेक्स्ट्रोरोटेशन ग्लुकोज किती असणार आहे, 52.5 असणार आहे. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट व्हॅल्यू. तर हे अतिशय इम्पॉर्टंट व्हॅल्यू लक्षात ठेवा. दिस इज IMP. and the product is called the invert sugar because hydrolysis of sucrose sign of rotation changes from plus to minus. साइन ऑफ रोटेशन चेंज होणार आहे, दॅट्स वाय इन्व्हर्ट. हा इन्व्हर्ट म्हणजे काय, अपोजिट. इन्व्हर्ट म्हणजे काय, पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह. म्हणजे ओके, दॅट्स अ सुक्रोज. सुक्रोज काय असणार आहे, डेक्स्ट्रोरोटेटरी. मग सुक्रोज जर का डेक्स्ट्रोरोटेटरी असेल, पण पाण्यामध्ये टाकल्यानंतर ॲक्वेस सोल्युशन क्रिएट झाल्यानंतर पॉझिटिव्ह टू निगेटिव्ह, ओके, दॅट्स रोटेशन असणार आहे, साइन ऑफ रोटेशन. दॅट्स वाय इट इज अ इन्व्हर्ट शुगर. तर प्लीज नोट करा आपण हा इन्व्हर्ट शुगर. नेक्स्ट, त्यानंतर इथे काही स्ट्रक्चर ड्रॉ केलेत मी, तर यांच्यामध्ये आता लिंकेज कोणती असणार आहे हे एक इम्पॉर्टंट आहे. आता तुम्हाला हे एक ओळखता आलं पाहिजे, लिंकेज कोणती, म्हणजे ग्लायकोसायडिक लिंकेज कोणते असणार आहे, व्हॉट टाइप ऑफ ग्लायकोसायडिक लिंकेज. ओके, अंडरस्टूड इवन, व्हॉट टाइप ऑफ द ग्लायकोसायडिक लिंकेज. देन
दॅट्स द स्ट्रक्चर ऑफ सुक्रोज मध्ये सुक्रोज इज नोन ॲज अ केन शुगर, कॉमनली नोन ॲज अ टेबल शुगर. मग आता ही कॉमनली नोन ॲज अ टेबल शुगर आहे, केन शुगर आहे. तर सुक्रोजचं हायड्रोलिसिस केलं तर अल्फा ग्लुकोज तयार होतोय आणि फ्रुक्टोज कसा असतो बीटा. आणि एक माहिती आहे ग्लुकोजमध्ये 1 असेल ना, 1 अल्फा, आणि फ्रुक्टोजमध्ये किती 2 बीटा. म्हणजे सुक्रोजसाठी काय असणार आहे 1 अल्फा 2 बीटा, 1 अल्फा 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. अंडरस्टूड यू. पहा इथे मी दाखवतो तुम्हाला किती 1 अल्फा 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज कशी असेल. तर दिस इज अ 1 अल्फा अँड 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. कशामध्ये सुक्रोजमध्ये. अंडरस्टूड. 1 अल्फा 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. तर दिस इज अ ग्लायकोसायडिक लिंकेज. 1 अल्फा ही अल्फा आहे, दिस इज अ बीटा. ओके, 1 अल्फा 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज प्रेझेंट इन अ सुक्रोज. आणि हे दुसरं एक स्ट्रक्चर ड्रॉ केले पहा मी, ऑर स्ट्रक्चर म्हटलंय. 1 अल्फा 2 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. अंडरस्टूड. यानंतर असं सेम स्ट्रक्चर आपण पाहणार आहे की त्यामध्ये माल्टोजमध्ये आपण फाइंड आउट करणार आहे व्हॉट टाइप ऑफ ग्लायकोसायडिक लिंकेज. अँड देन इन द माल्टोज मधली जी ग्लायकोसायडिक लिंकेज असणार ती 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज. म्हणजे माल्टोज ऑन हायड्रोलिसिस स्टार्च, जर का मी स्टार्चचं हायड्रोलिसिस केलं, माल्टोज इज ऑब्टेन बाय पार्शियल हायड्रोलिसिस ऑफ स्टार्च. दिस इज इम्पॉर्टंट. अँड इट कंटेन द C1 पोझिशनला ग्लुकोज आहे, बरोबर. आणि दुसरा ग्लुकोज हा कोणत्या पोझिशन असेल C4 पोझिशनला असेल. दिस इज द C4. दॅट्स 1,4 अल्फा. Maltose contain the 1 alpha and 4. This is the 1,4, 1 alpha, 4 alpha. This is the 1 alpha, 4 alpha glycosidic linkage. So this is very very important. तर प्लीज हे लक्षात ठेवा. आपला तर तुम्हाला एक्झाममध्ये क्वेश्चन हाच असतो की ग्लायकोसायडिक लिंकेज काय असते. आणि माल्टोज हा अल्फा ॲनोमर आहे. दिस इज अल्फा ॲनोमर, कारण त्यामध्ये दोन्ही लिंकेज कशा आहे अल्फा अल्फा लिंकेज आहे. अंडरस्टूड. देन नेक्स्ट कंपाऊंड आहे तो कोणी, दॅट्स सेलोबायोज. ॲक्च्युली सेलोबायोज नाही तुम्हाला तुमच्या सिलेबसमध्ये, पण जस्ट फक्त एकदा नोट करून घ्या. त्यामध्ये सेलोबायोजमध्ये दॅट्स बीटा लिंकेज असते. बीटा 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 C1. दिस इज अ C1 अँड दिस इज अ रिड्युसिंग शुगर. तो रिड्युसिंग शुगर आहे. दिस इज अ पार्शियल हायड्रोलिसिस प्रोडक्ट ऑफ सेल्युलोज. सेलोबायोज. सेल्युलोजचा पार्शियल हायड्रोलिसिस काय असणार आहे सेलोबायोज आहे. आणि त्याच्यामध्ये जी लिंकेज आहे तर ती 1,4 बीटा लिंकेज आहे. नोट करून घ्या प्लीज आपण. 1,4 बीटा लिंकेज आहे, ग्लायकोसायडिक लिंकेज 1,4 बीटा, 1 बीटा 4 बीटा. अँड सेलोबायोज इज अ बीटा ॲनोमर. तो बीटा ॲनोमर आहे. आणि माल्टोज इज अ अल्फा ॲनोमर. अंडरस्टूड. हा रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग, एकच नॉन रिड्युसिंग शुगर आहे तुमच्या सिलेबसमध्ये सुक्रोज. नेक्स्ट इज अ दॅट्स अ मिल्क शुगर, लॅक्टोज. आणि मिल्क शुगरमध्ये काय इम्पॉर्टंट आहे तर स्ट्रक्चर ऑफ लॅक्टोजमध्ये मिल्क शुगर. तर मिल्क शुगर इट्स अ रिड्युसिंग शुगर. ती रिड्युसिंग शुगर आहे का, बिकॉज इट हॅज अ फ्री अल्डेहाइड ग्रुप. आणि त्यामध्ये जी लिंकेज असणार आहे तर ती बीटा लिंकेज आहे. लॅक्टोजमधली जी लिंकेज आहे ग्लायकोसायडिक लिंकेज, इट हॅज अ बीटा लिंकेज. आणि ती कोणती लिंकेज आहे 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. 1 बीटा 4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. पण त्यामध्ये एक ग्लुकोज आहे, बरोबर, आणि एक गॅलॅक्टोज आहे. एक ग्लुकोज आणि एक गॅलॅक्टोज. म्हणजे इट इज अ बीटा ॲनोमर. हा लक्ष द्या, तो कोण आहे बीटा ॲनोमर आहे. पहा इथे मी रिॲक्शन पण नोट केली की एक गॅलॅक्टोज एक ग्लुकोज आहे. अंडरस्टूड. अँड दिस इज अ 1,4 बीटा लिंकेज इन लॅक्टोज. लॅक्टोजमध्ये 1,4 बीटा लिंकेज आहे. आणि हे स्ट्रक्चर काय इम्पॉर्टंट नाही तुम्हाला, आता स्ट्रक्चर ड्रॉइंग पार्ट नाही, पण तुम्हाला स्ट्रक्चर ओळखता आले पाहिजे की करेक्ट स्ट्रक्चर काय. त्यानंतर हे तुमचं रिलेटेड पार्ट आहे, पॉलिसॅकराइड रिलेटेड आहे, बरोबर. पण ॲटलिस्ट तुम्हाला माहीत पाहिजे लिंकेज काय असतात. तर ठीक आहे, मी जस्ट सांगून ठेवेन तुम्हाला स्टार्चमध्ये काय. तर स्टार्चमध्ये 2 फ्रॅक्शन आहे. स्टार्च कंटेन द अमायलोज अँड अमायलोपेक्टिन. पहा हा अमायलोज आहे, हा वॉटर सोल्युबल आहे, 20% ऑफ स्टार्च आहे. आणि त्याच्यामध्ये 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, जस्ट लाईक इन माल्टोज आहे. अँड दिस इज अ अनब्रँच पॉलिमर. लक्षात ठेवा, हे पण विचारते. ठीक आहे. अमायलोज वॉटर सोल्युबल आहे, 20% स्टार्च आहे,
अनब्रँच आहे 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज अमायलोज मध्ये लिनियर येतो, इट इज अ लिनियर पॉलिमर. पण तसं आणि ते इट कंटेन द 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज. पण तुम्ही जर का अमायलोपेक्टिन जर का पाहिलं, इफ यू लुक ॲट द अमायलोपेक्टिन, इथे नोट केलंय पहा मी अमायलोपेक्टिन. तर अमायलोपेक्टिन हा वॉटर इनसोल्युबल आहे, 80% स्टार्च आहे, हा ब्रँच आहे. इट कंटेन द 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक चेन लॉंग चेन, की जो अमायलोज मध्ये पण आहे, पण इट कंटेन द 1,6 अल्फा, म्हणजे 1,6 अल्फा ॲडिशनल आहे. ही 1,4 आहे ना ती दिस इज अ लिनियर, दिस इज अ लिनियर, आणि 1,6 आहे ही ब्रँच आहे, दिस इज ब्रँच, दिस इज लिनियर. 1,4 अल्फा लिनियर, 1,6 बीटा, 1,6 अल्फा ब्रँच दाखवले पहा मी ते. दिस इज 1,4 अल्फा, दिस इज 1,4 अल्फा. आणि ही जी दिसते ना तुम्हाला ही कोण आहे 1,6 बीटा. ओके 1,6 अल्फा, 1,6 इथे नोट केलंय पहा मी 1,6 ब्रँच, ही ब्रँच आहे 1,6 आहे. तर ब्रँचमुळे काय होणार आहे, तो अमायलोपेक्टिन तयार होणार आहे. आणि ओके तो लिनियर असेल तर काय असेल, अमायलोज असेल. हो हे सर्व आहे बायोला कंपल्सरी, बरोबर बरोबर का. आणि ही लिनियर चेन आहे, दिस इज अ 1,4 अल्फा लिनियर चेन आहे, दिस इज लिनियर चेन, अल्फा लिंक आहे ही. अंडरस्टूड. आणि यामध्ये काय आहे, यामध्ये 1,6 आहे पण ती ब्रँच चेन आहे, दिस इज ग्लायकोसायडिक लिंकेज. अंडरस्टूड इवन. देन नेक्स्ट आहे स्ट्रक्चर ऑफ सेल्युलोज. आता याचं स्ट्रक्चर नाही तुमच्या सिलेबसमध्ये, हे डिलेटेड आहे, पण तुम्हाला बायोमध्ये पण आहे, बरोबर का. देन स्ट्रक्चर ऑफ सेल्युलोज, तर लॉंग चेन अनब्रँच पॉलिमर आहे, हा लॉंग चेन आहे अनब्रँच आहे. इट कंटेन द 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. सेल्युलोज, हा सेल्युलोजमध्ये 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे. तर एक लक्षात ठेवा आपण 1,4 बीटा. अँड दिस इज द सेल वॉल ऑफ द प्लांट सेल इज मेड अप ऑफ सेल्युलोज. ते सेल्युलोज मध्ये तयार होणार आहे, गेट इट. तर जनरल हे माहीत पाहिजे तुम्हाला फक्त. आणि त्यामध्ये लिंकेज इम्पॉर्टंट आहे, लिंकेज कोणती 1,4 बीटा, दिस इज 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. ओके. आणि तो मी खाली पण नोट केलाय पहा पॉईंट इथे, सेल्युलोज. सेल्युलोज काय 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. आणि दिस इज अ लिनियर पॉलिमर. हा सेल्युलोज हा लिनियर आहे, सेल्युलोज इज अ लिनियर पॉलिमर, बीटा लिंकेज आहे 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज. ओके. त्यानंतर जो एंड पार्ट आहे, तर तो एंड पार्टमध्ये फक्त काय ग्लायकोजन दिलाय ना, स्ट्रक्चर ऑफ ग्लायकोजन, बस एवढंच आहे. आणि ग्लायकोजन म्हणजे काय, इट इज नोन ॲज अ ॲनिमल स्टार्च. ग्लायकोजन नेम ॲज अ ॲनिमल स्टार्च. इन ॲनिमल बॉडी ग्लुकोज इज स्टोअर इन द फॉर्म ऑफ ग्लायकोजन, इट इज अ ॲनिमल स्टार्च, त्याला ॲनिमल स्टार्च असं म्हणतात. ओके. इट इज अ हायली ब्रँच, तो हायली ब्रँच आहे. हेन्स इट इज यूज ॲज अ इन्स्टंट एनर्जी सोर्स, तो इन्स्टंट एनर्जी सोर्स पण आहे ग्लायकोजन. ओके. दिस इज ग्लायकोजन, ॲनिमल स्टार्च म्हणजे ग्लायकोजन. तर हे एक लक्षात ठेवा आपण ना, दिस इज IMP. तर हे तुम्हाला एक्झाममध्ये विचारतील की ग्लायकोजन म्हणजे काय, ॲनिमल स्टार्च असेल, त्याची फंक्शनॅलिटी काय असणार आहे. अंडरस्टूड इवन. देन नेक्स्ट आहे इम्पॉर्टन्स ऑफ दॅट्स कार्बोहायड्रेट्स. हे काही विचारणार नाही तुम्हाला, ठीक आहे, हे काही करायची गरज नाही, ठीक आहे. त्यानंतर काय क्वेश्चन्स आहे टेक्स्टबुकचे, ठीक आहे. तर एवढा सर्व पार्ट आहे. आणि हे तुमचं टेक्स्ट आहे, बरोबर का. त्या टेक्स्टमध्ये सर्व मेन्शन केलं आहे. तर आय होप की तुम्ही हे टेक्स्ट रीड केलं असणार आहे, बरोबर. हां. तर या टेक्स्टमध्ये सर्व पार्ट इन्क्लूड पहा, काही पार्ट डिलेटेड आहे, मोनोसॅकराइड्स, ऑलिगोसॅकराइड, बरोबर. हा टेबल आहे पहा, त्यामध्ये मोनोसॅकराइड नोट केलंय, डू नॉट अंडरगो द हायड्रोलिसिस, बरोबर का. इथे नोट केलंय पहा, डू नॉट हायड्रोलिसिस इंटू स्मॉलर युनिट्स, बरोबर का. हे इम्पॉर्टंट आहे, डू नॉट हायड्रोलिसिस. ओके. यानंतर काय दॅट्स अ कार्बोहायड्रेट्समध्ये 20 डिफरंट कार्बोहायड्रेट्स आहे, बरोबर. ग्लुकोज, त्यांचं प्रिपरेशन दिलंय तुम्हाला. ओके. प्रिपरेशनमध्ये काय स्टार्च पासून आहे. त्यानंतर ब्रोमिन वॉटरची रिॲक्शन आहे पहा, इथे रिॲक्शन दिलेलं आहे ब्रोमिनच्या रिॲक्शन. ओके.
यामध्ये वाटलं मी तुम्हाला आन्सर फाइंड आउट करून देईन, ठीक आहे, म्हणजे तुम्हाला सोपं वाटेल अजून थोडं, कारण याच्यामध्ये काही रिॲक्शन मिसिंग दिल्यात, काही बॅलन्सच केल्या नाही रिॲक्शन, बरोबर, म्हणजे जस्ट फक्त रिॲक्शन नोट केल्यात. त्यानंतर ऑप्टिकल आयसोमेरिझम ओके ग्लुकोजमध्ये दिला, असिमेट्रिक कार्बन ॲटम किती आहे ग्लुकोजमध्ये, बरोबर, तर तो एक पार्ट नोट केला इथे. हे स्ट्रक्चर आहे पहा, ग्लुकोज, ग्लुकॅनिक, सॅकॅरिक, ठीक आहे, आणि त्यामध्ये लिंकेज कोणती असणार आहे पहा, यामध्ये ग्लुकोज इज ऑप्टिकली ॲक्टिव्ह मॉलिक्यूल आहे आणि त्याच्यामध्ये 52.7 काय आहे, डेक्स्ट्रो रोटेशन आहे, दिस इज डेक्स्ट्रो, बरोबर, ही एक व्हॅल्यू, जनरली ही व्हॅल्यू माहिती आहे तुम्हाला 52.7, ओके. त्यानंतर ग्लुकोजमध्ये कोणते, दॅट्स ग्लिसरॉल्डाइड, ग्लुकोज, इनॅन्शियोमर दिलेत तुम्हाला, रिलेटिव्ह कॉन्फिगरेशन आहे, रिंग स्ट्रक्चर आहे, ओके, वाचलंय भरपूर वेळा, गुड, गुड गुड, चालेल, ओके गुड. आणि त्यानंतर फ्रुक्टोज आहे पहा, फ्रुक्टोजचं रोटेशन -92 पॉईंट आहे, बरोबर का, -92.4 आहे, लिओ रोटेटरी. त्यानंतर काय, ओके, रिड्युसिंग नॉन रिड्युसिंग शुगर आहे, ओके, ग्लुकोज हा काय नॉन रिड्युसिंग शुगरमध्ये. अल्फा साईड, बीटा साईड, तर हे एक लक्षात ठेवा. माल्टोज, सुक्रोज, लॅक्टोज, इथे एक हा पॉईंट नोट केलाय पहा त्यांनी, दॅट्स इन्व्हर्टेज नावाचे एन्झाईम आहे, सुक्रोज पासून काय तयार होणार आहे, डेक्स्ट्रोरोटेटरी तयार होणार आहे, ओके, त्यांचं ओके दॅट्स डेक्स्ट्रोरोटेशन किती आहे, दॅट्स +66 आहे. आणि जर का फ्रुक्टोज पाहिलं तर ते किती 92, सुक्रोज किती 52, ओके. आणि इथं एक पॉईंट नोट केलाय पहा, दिस इज अ माल्टोज, तर माल्टोजमध्ये 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज आहे पहा, इथे नोट केलंय 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज, अल्फा 1,4 आहे माल्टोजमध्ये, बरोबर, माल्टोजमध्ये काय अल्फा 1,4 आहे. आणि ते जर का तुम्ही ग्लुकोजमध्ये पाहिलं तर ग्लुकोजमधली लिंकेज दिली काय यांनी, ते दिलेली ग्लायकोसायडिक लिंकेज, बरोबर का, अल्फा, अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज, नॉन रिड्युसिंग आहे, इट इज अ नॉन रिड्युसिंग, ओके. आणि इथे एक पॉईंट नोट केलाय पहा, इथे इन्व्हर्ट शुगर बद्दल नोट केलंय, दिस इज द इन्व्हर्ट शुगर. इन्व्हर्ट शुगर इज कमर्शियली अवेलेबल ॲज अ इन्व्हर्ट सिरप, ओके, इट इज अ प्रिझर्वेटिव्ह फॉर द बिव्हरेजेस, कन्फेशनरी प्रोडक्ट्समध्ये पण वापरतात, तर हे एक नोट करा. आणि इट इज रेजिस्टन्स टू क्रिस्टलायझेशन, प्रमोट द रिटेन्शन ऑफ मॉइश्चर, इनहान्स द फ्लेवर, टेक्स्चर अँड ऑल्सो प्रोलॉंग सेल्फ लाईफ, ओके. देन त्यानंतर रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर पण यामध्ये मी नोट केलंय. लॅक्टोज, लॅक्टोज बद्दल नोट केलंय पाहिजे, त्यामध्ये ग्लायकोसायडिक लिंकेज आहे 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज, लॅक्टोज कंटेन द 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज, इट इज प्रेझेंट इन द मिल्क, हे एक इम्पॉर्टंट आहे, मिल्क शुगर म्हणजे लॅक्टोज, हे एक नोट करा आपण, कारण क्वेश्चन विचारला याच्यावर, दॅट्स ओके, द शुगर प्रेझेंट इन मिल्क इज, ती कोण आहे, लॅक्टोज, किंवा लॅक्टोज इज प्रेझेंट इन, आणि ती रिड्युसिंग शुगर आहे, इट इज अ रिड्युसिंग शुगर, इथे नोट केलंय पहा, इट इज अ रिड्युसिंग शुगर, का, कारण त्याच्यामध्ये ग्लायकोसायडिक लिंकेजमध्ये द हेमिॲसिटल ग्रुप ऑफ C1 ऑफ ग्लुकोज इज नॉट इन्व्हॉल्विंग ग्लायकोसायडिक लिंकेज, बट इट इज फ्री, तो फ्री असणार आहे, इट इज फ्री, दॅट्स वाय रिड्युसिंग शुगर. हो, बॉक्स इम्पॉर्टंट आहे, बॉक्समधले क्वेश्चन येतात एक्झामला, मी मागे पण सांगितलंय तुम्हाला, हे बॉक्सेस आहे ना, ओके, दॅट्स यूज युअर ब्रेन पॉवर, दॅट्स ट्राय दिस, रिकॅपिच्युलेटचा काही पार्ट आहे, तर ते इम्पॉर्टंट आहे बॉक्सेस, त्यातले पण काही क्वेश्चन येतात, तर हे रिलेटेड आहे काही पार्ट, अमायलोज, अमायलोपेक्टिन, पण ते तुम्हाला माहीत पाहिजे, हे तुम्हाला बायोमध्ये पण आहे, बरोबर का. प्रोटीन्स, प्रोटीनचा वेगळा पार्ट आहे, आपण प्रोटीन्स वेगळे याच्यात घेणार आहे, म्हणजे आपण वेगवेगळे घेणार आहे, कार्बोहायड्रेट वेगळं, प्रोटीन्स वेगळं, बरोबर का. हां, नाऊ स्टार्ट द MCQs, आता आपण MCQ स्टार्ट करू, आणि देन त्यामध्ये काही डाऊट आला तर मग येस मी तुम्हाला पुन्हा एकदा एक्सप्लेन करेन, ठीक आहे, तो पॉईंट, रिस्पेक्टिव्ह पॉईंट्स, अंडरस्टूड इवन. नाऊ स्टार्ट द MCQs, तर जेवढे MCQs घेता येतील तेवढे घेऊ आपण.
मग कार्बोहायड्रेट कम्प्लीट करू आज आपण, ठीक आहे. म्हणजे नेक्स्ट लेक्चर आपल्याला प्रोटीन्स घेता येतील, ठीक आहे. म्हणजे आज आपण कार्बोहायड्रेट कम्प्लीट करू आणि नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण काय करू की प्रोटीन्स कम्प्लीट करू. ओके, हां सर्व बेसिक आहे, बरोबर आहे. दे नाव स्टार्ट द नंबर 1 MCQ. तर प्लीज मला क्वेश्चन द्या, चला आन्सर द्या. क्वेश्चन हा 2020चा आहे, 2021 दॅट्स 20 सप्टेंबरचा क्वेश्चन. या क्वेश्चन नंबर 1, प्लीज गिव्ह मी आन्सर क्विक. ओके, मला आन्सर देऊ शकशाल का आपण? येस, करेक्ट. विच ऑफ द फॉलोइंग शुगर इज प्रेझेंट इन अ मिल्क? मिल्क मधली जी शुगर असते ती लॅक्टोज असते. आणि एक लक्ष द्या, सुक्रोज जो असेल, सुक्रोज म्हणजे केन शुगर. सुक्रोज इज अ केन शुगर. आणि केन शुगर जर का तुम्ही हायड्रोलिसिस केलं तर एक ग्लुकोज तयार होणार आहे, एक ग्लुकोज आणि प्लस एक फ्रुक्टोज तयार होणार आहे, बरोबर. एक ग्लुकोज आणि दुसरा काय असणार आहे, अनदर इज अ फ्रुक्टोज. आणि लॅक्टोजचं हायड्रोलिसिस केलं तर एक तयार होतो ग्लुकोज आणि प्लस एक असणार आहे गॅलॅक्टोज, एक गॅलॅक्टोज तयार होणार आहे. माल्टोजचं हायड्रोलिसिस केलं तर ओनली ग्लुकोज तयार होतात, ओनली ग्लुकोज. आणि फ्रुक्टोज हा अल्डो नाही, तो कोण आहे, दॅट्स अ केटो हेक्झोज आहे. फ्रुक्टोज इज मोनोसॅकराइड, फ्रुक्टोज हा मोनोसॅकराइड आहे, मोनोसॅकराइड्स. आणि तो कोण आहे, केटो हेक्झोज आहे. इट इज अ केटो हेक्झोज, बरोबर का, केटो हेक्झोज. दिस इज अ केटो हेक्झोज. अँड देन माल्टोज इज अ, ओके, माल्टोज मध्ये फक्त ग्लुकोज असणार आहे आणि लॅक्टोज मध्ये काय, ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज आहे. आणि सुक्रोज मध्ये कोण आहे, ग्लुकोज आणि फ्रुक्टोज आहे. आणि त्यामध्ये दॅट्स केन शुगर मध्ये 1,2 अल्फा लिंकेज आहे. दिस इज अ 1,2 अल्फा लिंकेज. तर नोट करून घ्या आपण. हा, सुक्रोज मध्ये कोणती लिंकेज आहे, 1,2 अल्फा लिंकेज आहे. लॅक्टोज मध्ये काय, दिस इज अ 1. आपण पाहिले ना, कोण सांगेल मला कोणकोणत्या, ठीक आहे. आपण असं करू की त्यामध्ये त्यांची लिस्टच बनवू. ओके, तर एक आपण त्यामध्ये एक लिस्ट बनवा प्लीज. ओके, त्या लिस्टमध्ये घ्या दॅट्स फ्रुक्टोज. ओके, आताच आपण घेतलं ना गॅलॅक्टोज मध्ये, वेर इट इज अ गॅलॅक्टोज. लॅक्टोज 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, बरोबर. 1,4 बीटा, 1,4 बीटा ग्लायकोसायडिक लिंकेज कशामध्ये, लॅक्टोज मध्ये. लॅक्टोज कंटेन द 1,4 बीटा 1,2 अल्फा. ओके, देन माल्टोज मध्ये लिंकेज सांगा मला कोणती, माल्टोज मध्ये 1,4 अल्फा लिंकेज ना, 1,4 अल्फा माल्टोज मध्ये. ओके, तर लक्षात ठेवा प्लीज ह्या लिंकेज. गुड गुड, लिस्ट बनवली आपण, मग आन्सर द्या प्लीज. हा, नेक्स्ट क्वेश्चन, आयडेंटिफाय द ग्लायकोसायडिक लिंकेज प्रेझेंट इन लॅक्टोज. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. क्वेश्चन हा 2021चा आहे आणि शिफ्ट 1 मध्ये, आय थिंक शिफ्ट 1 मध्ये 2 क्वेश्चन विचारले गेले 20 सप्टेंबरला. 20 सप्टेंबरच्या शिफ्ट 1 मध्ये 2 क्वेश्चन आहे पहा कार्बोहायड्रेटचे. मी तर एकच सांगतोय की गेल्या वर्षी 2 विचारले गेले क्वेश्चन आहे. हो, मग सांगा प्लीज, जर का आपण लिस्ट बनवले असेल श्रद्धा, तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आयडेंटिफाय द ग्लायकोसायडिक लिंकेज प्रेझेंट इन लॅक्टोज. लॅक्टोज मध्ये कोणती लिंकेज असते, येस, कोणती, 1,4 अल्फा का, शुअर एव्हरीवन. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. लॅक्टोज कंटेन द, ओके. आणि एक सांगा बरं, ही 1,4 कशामध्ये, मग 1,4 हे करेक्ट आन्सर सांगितलं आपण. दिस इज इन लॅक्टोज, लॅक्टोज 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज कशामध्ये, हा म्हणजे बीटा. ओके, बीटा 1,4 बरोबर सांगितलं आपण. 1,4 अल्फा, 1,4 अल्फा ग्लायकोसायडिक लिंकेज कुठे असेल, मी आत्ता सांगितलं ना तुम्हाला, 1,4 अल्फा.
माल्टोज, बरोबर का? 1,4 अल्फा कुठे? माल्टोज मध्ये. 1,4 अल्फा माल्टोज मध्ये. दिस इज द माल्टोज. आणि अजून एका ठिकाणी कुठे माहिती? अमायलोज. अमायलोज, अमायलोज मध्ये पण आहे ना, बरोबर का? दिस इज ऑल्सो प्रेझेंट इन अमायलोज. माल्टोज मध्ये पण, अमायलोज मध्ये पण. हा, अमायलोज मध्ये पण आहे, बरोबर का? अमायलोज मध्ये काय? लिनियर ना, लिनियर चेन, लिनियर चेन. आणि हा 1,4 आहे. हा 1,4 कुठे? अमायलोपेक्टिन. अमायलोपेक्टिन, अमायलोपेक्टिन. आणि कशामध्ये? ब्रँच मध्ये, ब्रँच मध्ये. आणि अल्फा 1 अल्फा 2 बीटा कुठे? 1 अल्फा 2 बीटा कुठे? आठवतंय का? 1 अल्फा 2 बीटा. कोण सांगेल मला? 1 अल्फा 2 बीटा. वन अल्फा 2 बीटा. कोण सांगेल मला? कुठे दिसतंय का 1 अल्फा 2 बीटा? 1 अल्फा 2 बीटा सुक्रोज मध्ये. 1 अल्फा 2 बीटा सुक्रोज. दिस इज प्रेझेंट इन सुक्रोज. सुक्रोज. तर हे नोट करून घ्या प्लीज. हो, नोट करा. सुक्रोज. माल्टोज म्हणजे स्टार्च मध्ये. माल्टोज म्हणजे कुठे? स्टार्च मध्ये. लक्ष द्या, स्टार्च. स्टार्च म्हणजे माल्टोज. अमायलोज, अमायलोज माल्टोज मध्ये सेम. अल्फा 1,4 अल्फा बीटा. आता ही 1 अल्फा बीटा 1 2 म्हणजे 1 अल्फा 2 बीटा. हेच असं नोट करतात. 1 अल्फा 2 बीटा, 1 अल्फा 2 बीटा. अंडरस्टूड? लक्षात आलं सर्वांना? ओके. हां, इंटरनेट स्लो आहे माझं. ओके, बरोबर का? BSNL डिपेंड आहे आम्ही. ठीक आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन घ्या. क्वेश्चन नंबर, नेक्स्ट क्वेश्चन. आयडेंटिफाय द ग्लायकोसाइडिक लिंकेज प्रेझेंट इन लॅक्टोज अल्फा 1,4 माल्टोज, अल्फा बीटा 1,2 सुक्रोज and beta 1,4 lactose, alpha 1,6 amylopectin branch. Okay. Next question. Question number 3. So please give me answer. Glucose and gluconic acid on oxidation with dilute nitric acid from the saccharic acid. सॅकॅरिक ऍसिड तयार होणार आहे. कुठे? ग्लुकोज आणि ग्लुकोनिक ऍसिड आहे ऑन ऑक्सिडेशन विथ डायल्यूट नायट्रिक ऍसिड फ्रॉम सॅकॅरिक ऍसिड. This reaction confirm the glucose content. So please give me answer. बरोबर? हां, सांगा बरं मला ह्या क्वेश्चनचा आन्सर काय? प्लीज गिव्ह मी आन्सर. नाही. किती नंबर आन्सर देतोय आपण? इथं दिलंय पहा मी आपल्याला, चेक करा. ग्लुकोज ॲज वेल ॲज ग्लुकोनिक ॲसिड ऑन ऑक्सिडेशन बाय डायल्यूट नायट्रिक ॲसिड गिव्स द डायकार्बोक्सिलिक ॲसिड सॅकॅरिक ॲसिड. दिस इंडिकेट द प्रेझेन्स ऑफ प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप. मी आताच मार्क केलं ना इथे. 5 हायड्रॉक्सी ग्रुप कसे सांगताय तुम्ही? थोडं इरेज करू का हे? आता पहा, आता दिसलं का सर्वांना? ग्लुकोज अँड ग्लुकोनिक ऍसिड दोघांची रिएक्शन कशाबरोबर केली? नायट्रिक ऍसिड बरोबर. देन टू फॉर्म सॅकॅरिक ऍसिड. therefore it confirms the presence of the primary alcoholic group. This is the primary alcoholic group. पहा, CH2OH. this is CH2OH. आणि त्याचं कन्व्हर्जन कशात झालंय? दिस इज अ COOH. इथे पहा, इथे तर हा ग्रुप सेमच आहे, हा पण सेम आहे, बरोबर. म्हणजे प्रायमरी अल्कोहोलचं कन्व्हर्जन ऍसिड मध्ये झालंय.
प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप. तर प्लीज नोट करा आपण हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप काय असणार आहे? प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप. ऑप्शन नंबर फर्स्ट इज ओके, दॅट्स अ सेकंड इज करेक्ट. 5 हायड्रॉक्सी ग्रुप आहे, तर त्यासाठी वेगळी रिएक्शन आहे, आठवतंय का? त्यासाठी ऍसिटिक अनहायड्राइडची टेस्ट आहे. ऍसिटिक अनहायड्राइड, ऍसिटिक अनहायड्राइड म्हणजे दॅट्स अ ग्लुकोज पेंटाएसिटेट, ग्लुकोज पेंटाएसिटेट, पेंटाएसिटेट तयार होणार आहे. नंतर 2 प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप, हे तर चुकीचंच आहे कारण ग्लुकोज मध्ये 2 प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप नाहीच आहे. 4 प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप, हे पण चुकीचं आहे. ऍक्च्युली हे चुकीचं आहे दोन्ही पण. पहा नंबर 3rd आणि 4th हे रूल आउट आहे का? कारण 2 प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप नाहीये, 4 हायड्रॉक्सी ग्रुप पण नाहीये, बरोबर का? अल्कोहोलिक ग्रुप नाहीच आहे त्याच्यामध्ये. 5 हायड्रॉक्सिल आहेत पण ती ऍसिटिक अनहायड्राइडची टेस्ट आहे. ऍसिटिक अनहायड्राइड बरोबर. ग्लुकोज ओके, ग्लुकोज गिव्हज अ पेंटाएसिटेट. आणि 1 प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप आहे, यस, बाय युझिंग द डायल्यूट नायट्रिक ऍसिड. आणि नायट्रिक ऍसिड हा स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. दिस इज अ स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. आठवतंय तुम्हाला? अशीच रिएक्शन ब्रोमिन बरोबर आपण करतो, बरोबर का? ब्रोमिन बरोबर रिएक्शन पहा, पण ब्रोमिनचं कंक्लुजन वेगळं आहे. तर ब्रोमिन बरोबर जर का तुम्ही रिएक्शन केली, इफ यू रिएक्ट विथ द ब्रोमिन देन 2 फॉर्म. पहा ब्रोमिनची रिएक्शन असेल which okay that's a confirm the presence of carbonic group in their molecules. त्यामध्ये कार्बोनिल ग्रुप आहे, हे कोण सांगतं? ब्रोमिनची टेस्ट सांगतं, लक्ष द्या. ब्रोमिन वॉटर टेस्ट. ब्रोमिन हा माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट आहे. अँड देन 2 फॉर्म ग्लुकोनिक ऍसिड फ्रॉम ग्लुकोज. म्हणजे ग्लुकोज टू ग्लुकोनिक ऍसिड बाय ब्रोमिन वॉटर इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ कार्बोनिक ग्रुप इन द ग्लुकोज. बरोबर, म्हणजे दॅट्स अ ग्लुकोज मध्ये कार्बोनिक ग्रुप आहे, हे कोण सांगतं? ब्रोमिन वॉटर टेस्ट सांगतं. पण ग्लुकोज मध्ये प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप आहे, हे कोण सांगतं? नायट्रिक ऍसिड टेस्ट. बिकॉज फॉर्मेशन ऑफ सॅकॅरिक ऍसिड और ग्लुकॅरिक ऍसिड. नावासारखे पण आहे, म्हणजे हा ग्लुकॅरिक आहे, तो ग्लुकोनिक आहे. ग्लुकोनिक वेगळं, ग्लुकॅरिक वेगळं. एन हेक्झेन वेगळं आहे, HI बरोबरची रिएक्शन. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. तर सर्वांना समजलंय का? आणि ग्लुकोज मध्ये 6 कार्बन आहे, तर 6 कार्बन आयटम कोण सांगतात? एन हेक्झेन, म्हणजे HI बरोबरची रिएक्शन. बरोबर आहे सध्या, करेक्ट आहे. ग्लुकोज कंटेन द 6 कार्बन आयटम ऑज एस्टिमेटेड बाय द रिएक्शन विथ द HI हायड्रोआयोडिक ऍसिड अँड देर इज अ फॉर्मेशन ऑफ द एन हेक्झेन. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 4th. विच अमंग द फॉलोइंग कार्बोहायड्रेट इज अ ट्रायसेकराइड्स? कोण सांगेल मला? दॅट्स अ ट्रायसेकराइड्स कोण असणार आहे? Which one of the following is a trisaccharide? Which among the following carbohydrate is a trisaccharide? So please give me answer. कौन ट्राइसेकराइड है? राइबोज तो पेंटोज शुगर है. राइबोज इज द पेंटोज, बरोबर का? तो पेंटोज शुगर है. आणि तो कोण आहे? इट इज द मोनोसॅकराइड्स. तो मोनोसॅकराइड्स है. ग्लायकोजन दैट्स अ पॉलीसॅकराइड है. इट इज द पॉलीसॅकराइड्स. हा मोनोसॅकराइड्स है. इट इज द मोनोसॅकराइड. स्टार्चिओज, आता राहतो स्टार्चिओज आणि कोण? रॅफिनोज. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. हो, नोट आहे आपल्याकडे ना. आता मी सुरुवातीला एक नोट बनवून दिली, पहा तुम्हाला इथे सर्व नोट केलेलं आहे, बरोबर. त्यामध्ये ग्लुकोज, सुक्रोज, ओके. रॅफिनोज हा ट्रायसेकराइड आहे ना, बरोबर. रॅफिनोज इज अ ट्रायसेकराइड. आणि स्टार्चिओज कोण आहे? टेट्रासेकराइड आहे. रॅफिनोज इज अ ट्रायसेकराइड. Starchiose is a tetrasaccharide. Starchiose, it is a tetrasaccharide. आणि हा कोण आहे? ट्रायसेकराइड आहे. दिस इज अ ट्रायसेकराइड्स. म्हणजे आन्सर काय दिला आपण ट्रायसेकराइड बद्दल? रॅफिनोज, करेक्ट. रॅफिनोज इज अ ट्रायसेकराइड. त्याचं हायड्रोलिसिस केलं मी रॅफिनोजचं. रॅफिनोज ऑन हायड्रोलिसिस, देन टू फॉर्म द 1 ग्लुकोज
एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, एक गॅलॅक्टोज. आणि जर का मी स्टार्चोजचं हायड्रोलिसिस केलं, देन विल गेट द 1 ग्लुकोज, 1 फ्रुक्टोज, 2 गॅलॅक्टोज. अंडरस्टूड? ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन घ्या आपण. दॅट्स अ क्वेश्चन नंबर, आता हा क्वेश्चन 2021चा आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 5. आयडेंटिफाय द हायड्रोलिसिस प्रोडक्ट ऑफ स्टार्च. क्वेश्चन 2021चा आहे, लक्ष द्या. दॅट्स आयडेंटिफाय द हायड्रोलिसिस प्रोडक्ट ऑफ स्टार्च. स्टार्चचं जर का मी हायड्रोलिसिस केलं तर काय तर राहणार आहे? स्टार्च म्हणजे काय? पॉलिसॅकराइड्स आहे. इट इज अ पॉलिसॅकराइड्स. पॉलिसॅकराइड फॉर्म्युला काय? C6H10O5. N ऑन हायड्रोलिसिस N वॉटर मॉलिक्यूल्स घेतले, देन टू फॉर्म द N मॉलिक्यूल ऑफ C6H12O6. म्हणजे काय तर राहणार आहे? ग्लुकोज. ऑप्शन नंबर फर्स्ट इज करेक्ट. अंडरस्टूड इवन? तर दिस इज अ ओके, दॅट्स अ फॉर्मेशन ऑफ द ग्लुकोज. आणि ग्लुकोज हे काय असणार आहे? ग्लुकोज हा पॉलिसॅकराइड्स आहे. येस, करेक्ट. ऑप्शन नंबर 1 इज करेक्ट. करेक्ट सांगता आपण, गुड. आणि गॅलॅक्टोज हा काय? गॅलॅक्टोज हा मोनोसॅकराइड्स आहे. इट इज द मोनोसॅकराइड्स. आणि हा गॅलॅक्टोज कशापासून तयार होतो? तर हा तयार होतो लॅक्टोज पासून. आणि हा अजून एक तयार होतो कशापासून? रॅफिनोज पासून. रॅफिनोज. आणि स्टार्च्यूज पासून पण. स्टार्च्यूज पासून 2 तयार होतात. रॅफिनोज पासून 1 तयार होतो. लॅक्टोज पासून पण हा एकच तयार होतो, कारण हा डायसेकराइड आहे. बरोबर. आणि हा रॅफिनोज ट्रायसेकराइड आहे. आणि स्टार्च्यूज हा टेट्रासेकराइड आहे. टेट्रा. अंडरस्टूड? म्हणजे लॅक्टोज मध्ये 1 तयार होतो, 1 ग्लुकोज, 1 गॅलॅक्टोज. नंतर रॅफिनोज मध्ये 1 ग्लुकोज, 1 फ्रुक्टोज, 1 गॅलॅक्टोज. स्टार्चोज मध्ये 1 ग्लुकोज, 1 फ्रुक्टोज, 2 गॅलॅक्टोज. म्हणजे गॅलॅक्टोज हे लॅक्टोज, रॅफिनोज, स्टार्चोज मध्ये असतात. फ्रुक्टोज हा फक्त कशात असतो? सुक्रोज मध्ये. ओनली प्रेझेंट इन सुक्रोज. आणि सुक्रोज मध्ये हा काय? 1 ग्लुकोज, 1 फ्रुक्टोज मध्ये. रायबोज हा पेंटोज शुगर आहे. हा मोनोसॅकराइड आहे. दिस इज द मोनोसॅकराइड्स. आणि हा पेंटोज शुगर आहे. दिस इज द पेंटोज. आणि तो डीएनए मध्ये असतो. हा डीएनए मध्ये माहिती ना सर्वांना, डीएनए आरएनए मध्ये डीऑक्सीरायबोज और ऑक्सीरायबोज. डीएनए शुगर म्हणजे हा डीएनए मध्ये असतो. डीएनए आरएनए मध्ये पेंटोज शुगर आहे, रायबोज. आणि ब्लड मधली शुगर आहे ती ग्लुकोज असते. ब्लड शुगर काय असते? ग्लुकोज. ओके, माहिती ना, बायोलॉजी मध्ये आहे तुम्हाला ग्लायकोलिसिस, क्रेब सायकल असेल. ओके, दिस इज दॅट्स अ ब्लड शुगर, ग्लुकोज. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घ्या. तर सर्वांना समजलं काय हायड्रोलिसिस प्रोडक्ट ऑफ स्टार्च काय? तर हायड्रोलिसिस प्रोडक्ट ऑफ स्टार्च इज अ ओनली ग्लुकोज. अँड दिस इज वन ऑफ द मेथड ऑफ प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज ना. तर ग्लुकोजची एक वन ऑफ द मेथड ऑफ प्रिपरेशन आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 6. विच ऑफ द फॉलोइंग एन्झाइम इज युजफुल इन कन्व्हर्जन ऑफ ग्लुकोज टू फ्रुक्टोज? कोण सांगेल मला? ग्लुकोजचं कन्व्हर्जन फ्रुक्टोज मध्ये करायचं आहे, तर कोणतं एन्झाइम युजफुल आहे? तर हा एन्झायमॅटिक पार्ट आहे. विच ऑफ द फॉलोइंग एन्झाइम्स इज युजफुल फॉर कन्व्हर्जन ऑफ ग्लुकोज टू फ्रुक्टोज? माहिती का तुम्हाला आता हे? देन एक लक्षात पाहता, हे जे प्रोटीएज नावाचे एन्झाइम आहे, प्रोटीएज, अमायलेज, ग्लुकोज आयसोमरेज. तर ग्लुकोज आयसोमरेज काय करतं? ग्लुकोजचं कन्व्हर्जन. हा सांगा मला प्लीज, आन्सर द्या. नाही, हार्ड नाही ऍक्च्युली. आता तुम्ही ते रीड केलं नाही म्हणून तुम्हाला असं वाटतंय. तर प्रत्येक एन्झाइम बद्दल मला इन्फॉर्मेशन द्या. इन्व्हर्टेज म्हणजे काय? प्रोटीएज म्हणजे काय? अमायलेज म्हणजे काय? ऍक्च्युली आता हा एन्झाइमच्या पार्ट मध्ये जाय ना. एन्झायमॅटिक पार्ट, वेर इट इज एन्झायमॅटिक पार्ट.
हा इथे पहा, जेवढे गरजेचे आहे तुम्हाला तेवढंच मी सांगणार आहे तुम्हाला. पहा इथे लक्ष द्या. द conversion of the glucose to sweet tasting fructose using glucose isomerase. ग्लुकोजचं कन्व्हर्जन तुम्हाला फ्रुक्टोज मध्ये करायचं असेल तर त्यासाठी एन्झाईम काय, ग्लुकोज आयसोमरेज. मॅन्युफॅक्चर ऑफ द लॉन्ड्री डिटर्जंट्स, लॉन्ड्री डिटर्जंटसाठी तुम्ही प्रोटीएज वापरताय. दिस इज द प्रोटीएज नावाचं एन्झाईम आहे लॉन्ड्री डिटर्जंट्स. ठीक आहे, तर हे दोन तर इम्पॉर्टंट आहे. एक ग्लुकोज आयसोमरेज आहे, ग्लुकोज आयसोमरेज, ग्लुकोज टू फ्रुक्टोज. आणि लॉन्ड्री डिटर्जंट्स मध्ये का वापरता, प्रोटीएज, प्रोटीएज नावाचं एन्झाईम. हे बायोलॉजीमध्ये तुम्ही वापरता बरोबर का. हा इन्व्हर्टेज बरोबर. म्हणजे याचा आन्सर काय, ग्लुकोज आयसोमरेज. इन्व्हर्टेज मध्ये का वापरतात, हायड्रोलिसिस इन प्रेझेन्स ऑफ इन्व्हर्टेज. बरोबर, सुक्रोजचा हायड्रोलिसिस, हायड्रोलिसिस ऑफ सुक्रोज, हायड्रोलिसिस ऑफ सुक्रोज. इन्व्हर्टेज, इन्व्हर्टेज नावाचे एन्झाईम वापरता तुम्ही. नंतर प्रोटीएज, प्रोटीएज तर माहिती तुम्हाला, मी आताच यूज सांगितलं. लॉन्ड्री डिटर्जंट मध्ये वापरता किंवा प्रोटीनचं तुम्हाला हायड्रोलिसिस करायचं असेल तर प्रोटीएज वापरतात. अमायलेज माहिती आहे का तुम्हाला, अमायलेज सांगतो मी तुम्हाला. ग्लुकोजचं कन्व्हर्जन अल्कोहोल मध्ये करायचं असेल तर ग्लुकोज इंटू इथॅनॉल, ग्लुकोज इंटू इथॅनॉल, ग्लुकोज इंटू इथॅनॉल. इथेनॉल हे अल्कोहोल आहे माहिती ना, अल्कोहोलिक बिवरेज बनवतात ना त्यामध्ये अमायलेज वापरतात. नंतर प्रोटीन, दॅट्स अ प्रोटीएज. प्रोटीएज मध्ये काय होतात तर प्रोटीनचं कन्व्हर्जन अमायनो ऍसिड मध्ये होणार आहे. प्रोटीनचं कन्व्हर्जन अमायनो ऍसिड्स मध्ये, प्रोटीन्स. ओके, प्रोटीन्स इंटू दॅट्स अमिनो ऍसिड्स, अल्फा अमिनो ऍसिड्स, प्रोटीन. ओके, दॅट्स अ प्रोटीएज. लायपेज पण वापरता माहिती ना, लायपेज अमिनो ऍसिड्स किंवा दॅट्स अ पेप्टाइड बॉन्ड मध्ये. आणि ग्लुकोज आयसोमरेज पासून करणार आहे की ग्लुकोजचं कन्व्हर्जन फ्रुक्टोज मध्ये होणार आहे, ग्लुकोज टू फ्रुक्टोज, ग्लुकोज टू फ्रुक्टोज, ग्लुकोज आयसोमरेज. अंडरस्टूड एव्हरीवन. आणि हे प्रोटीएजचे एन्झाईम त्याचं फंक्शन पण मी सांगितलं तुम्हाला, कशामध्ये वापरतात, लॉन्ड्री डिटर्जंट्स मध्ये. ओके, बरोबर आहे का. हा, मीरा मिळेल आपल्याला, आपल्याला नोट्स मिळतील मीरा, शुअर. हो, तर प्लीज आपण लेक्चर अटेंड करा प्रॉपरली आणि नोट बनवा, त्याची एक नोट बनवा. आणि सिनॉप्सिस नोट मी देत असतो ना तुम्हाला, ती सिनॉप्सिस नोट आहे. ओके, हा यस. नेक्स्ट क्वेश्चन. तर मला सांगा सर्वांना समजलंय का हे. ओके, दॅट्स द क्वेश्चन नंबर 6, 2021 चा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन घ्या, क्वेश्चन नंबर 7, 2021 क्वेश्चन. विच रिएजंट ऑक्सिडाइज ग्लुकोज टू सॅकॅरिक ऍसिड. आता सांगितलं मी तुम्हाला ग्लुकोजचं कन्व्हर्जन आहे. तर ओके, दॅट्स सुरुवातीला ग्लुकोजचं स्ट्रक्चर माहित पाहिजे तुम्हाला, COH, देन दॅट्स OH, okay, this is a 1 2 3 4 5 6 CH2OH. This is the OH, this is the OH, this is the OH, this is the H, this is the H, OH, this is the OH actually. OH, H, OH, H. हा पहा, तर यामध्ये सॅकॅरिक ऍसिड म्हणजे का, हा CH2OH ग्रुप आहे ना, याचं पण कन्व्हर्जन कशात होणार आहे, दॅट्स ऍसिड मध्ये. म्हणजे काय असणार आहे, 1 2 3, बाकी सर्व सेम असते ना, 1 2 3 4. आणि इथे पण काय असणार आहे, C डबल बॉन्ड O OH, अँड देन दिस इज द C डबल बॉन्ड O OH. करेक्ट. म्हणजे कोण आहे, नायट्रिक ऍसिड. बरोबर, ग्लुकोज टू सॅकॅरिक ऍसिड, नायट्रिक ऍसिड. ब्रोमिन वॉटर बरोबर रिॲक्शन वेगळी, बरोबर का. ब्रोमिन वॉटर मध्ये काय राहतं, दॅट्स ग्लुकोनिक ऍसिड तयार होणार आहे, ओनली ग्लुकोनिक ऍसिड.
आय थिंक एक मिनिट, याची रिॲक्शन्स मी तुम्हाला इथे नोट करून दिल्यात पहा. ओके. Glucose, when glucose react with the nitric acid. When glucose react with the nitric acid, then to form the saccharinic or glucaric acid. तर पहा इथे हा अल्डेहाइड ग्रुप आहे, हा अल्डेहाइडचं कन्व्हर्जन ऍसिड मध्ये झालंय. ऑक्सिडायझिंग एजंट आहे ना, स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग आहे. हा CH2OH याचं पण कन्व्हर्जन COOH मध्ये झालंय. ओके, म्हणजे हा कोण आहे? सॅकॅरिक ऍसिड इज अ डायकार्बोक्सिलिक ऍसिड. हो, सॅकॅरिक ऍसिड इज अ डायकार्बोक्सिलिक ऍसिड. अंडरस्टूड. आणि जर का तुम्ही ब्रोमिन बरोबर रिॲक्शन केली, ब्रोमिन बरोबर, तर काय तर होतं? ग्लुकोनिक ऍसिड. ग्लुकोनिक ऍसिड. आणि तुम्ही हायड्रॉक्सिल अमाइन बरोबर रिॲक्शन केली तर काय तर होणार आहे? ग्लुकोऑक्झिम. ग्लुकोऑक्झिम. आणि हायड्रोजन सायनाइड बरोबर रिॲक्शन केली तर दॅट्स अ सायनो, ग्लुकोसायनोहायड्रिन. सायनोहायड्रिन. ग्लुकोसायनोहायड्रिन. हायड्रोजन सायनाइड बरोबर रिॲक्शन केली तर ग्लुकोसायनोहायड्रिन. ब्रोमिन वॉटर बरोबर रिॲक्शन केली तर ग्लुकोनिक ऍसिड. आणि हायड्रॉक्सिल अमाइन बरोबर रिॲक्शन केली तर ग्लुकोऑक्झिम. अंडरस्टूड. ह्या सर्व रिॲक्शन घेतल्यात आपण. ओके. हां, तर दॅट्स ओके. क्वेश्चन 2021चा आहे. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. आणि ह्या सर्व रिॲक्शन नोट केल्यात पहा, प्लीज आपण एकदा चेक करा यामध्ये, बरोबर का? तर इथे नोट केलंय मी ब्रोमिन वॉटर बरोबर. तर दिस इज अ रिॲक्शन विथ द ब्रोमिन वॉटर. वेन ग्लुकोज रिॲक्ट विथ द ब्रोमिन वॉटर टू फॉर्म ग्लुकोनिक ऍसिड. दिस इज द ग्लुकोनिक ऍसिड. आणि वेन ग्लुकोज रिॲक्ट विथ द हायड्रोजन सायनाइड, ग्लुकोज हायड्रोजन सायनाइड बरोबर रिॲक्ट केलं, ओके, देन टू फॉर्म द ग्लुकोसायनोहायड्रिन. ग्लुकोसायनोहायड्रिन. हायड्रोजन सायनाइड, ग्लुकोसायनोहायड्रिन. पहा इथे फक्त बदल होतोय. हा जो सायनोहायड्रिन हा H+Cn- आहे आणि हा जो Cn- आहे, तर हा या कार्बनला अटॅच होणार आहे आणि ऑक्सिजनला कोण अटॅच होणार आहे? हायड्रोजन. टू फॉर्म द सायनोहायड्रिन. इथे पण हायड्रॉक्सिल अमाइन आहे पहा. इथे हा OH आणि हा H रिमूव्ह ॲज अ वॉटर. वॉटर रिमूव्ह झालाय आणि इथे कोण तयार होतो? ग्लुकोऑक्झिम तयार होणार आहे. दिस इज ग्लुकोऑक्झिम. इट कंटेन द प्रेझेन्स ऑफ कार्बोनिक ग्रुप इन देअर मॉलिक्युल्स. तर ग्लुकोजमध्ये कार्बोनिक ग्रुप आहे, तर त्याच्या अकॉर्डिंग टू ग्लुकोऑक्झिम अँड सायनोहायड्रिन कंपाऊंड तयार होणार आहे. ओके. देन नेक्स्ट क्वेश्चन, दॅट्स द क्वेश्चन नंबर 8. ओके, क्वेश्चन 2021चा आहे. द युनिट ऑफ मोनोसॅकराइड प्रेझेंट इन द दॅट्स अ रॅफिनोज. मोनोसॅकराइड युनिट्स विचारले तुम्हाला रॅफिनोज मध्ये. रॅफिनोज कोण आहे? रॅफिनोज इज अ टेट्रासॅकराइड. बरोबर, रॅफिनोज इज अ टेट्रासॅकराइड्स. मग रॅफिनोज हा टेट्रासॅकराइड असेल तर त्यामध्ये एक ग्लुकोज, त्यात किती पार्ट असतात? एक ग्लुकोज असतो. त्यानंतर एक असतो फ्रुक्टोज आणि त्यामध्ये दोन असतात गॅलॅक्टोज. दोन गॅलॅक्टोज. आठवतंय का तुम्हाला? रॅफिनोज मी इथे नोट करून दिलंय पहा, आपण चेक करा. रॅफिनोज, सॉरी, रॅफिनोज हा थांबा, ट्राय मध्ये ना तो. एक मिनिट, ट्राय मध्ये ना तो. दिस इज अ ट्राय पाहिजे तो. इट इज अ ट्राय. मी स्टार्चोज बद्दल नोट केलंय ते. हां, स्टार्चोज मध्ये असतात ना. म्हणजे दिस इज अ ट्रायसॅकराइड. बरोबर का? एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, एक गॅलॅक्टोज. आणि मी जे सांगितलं तुम्हाला ते स्टार्चोज आहे. स्टार्चोज. तर स्टार्चोज मध्ये काय असतात? एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज आणि दोन गॅलॅक्टोज. बरोबर का? स्टार्चोज मध्ये. हो, बरोबर. म्हणजे काय सांगताय तुम्ही?
2 फ्रुक्टोज अँड 1 ग्लुकोज नाही, 2 नसतात. 2 गॅलॅक्टोज 1 फ्रुक्टोज नाही, 2 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज नाही, ग्लुकोज फ्रुक्टोज गॅलॅक्टोज 1 युनिट. करेक्ट आहे. ऑप्शन नंबर 4 इज करेक्ट. गुड, करेक्ट सांगताय आपण. ऑप्शन नंबर 4 करेक्ट आहे. ट्रायसेकराइड येतो. करेक्ट. आणि यामध्ये तर आपण पहा इथे नोट करू शकता हे स्टार्चिओज. तर स्टार्चिओज मध्ये काय दिलंय पहा तुम्हाला. स्टार्चिओज मध्ये 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज 2 गॅलॅक्टोज. आणि नंतर रॅफिनोज मध्ये 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज 1 गॅलॅक्टोज. लॅक्टोज मध्ये 1 ग्लुकोज 1 गॅलॅक्टोज असतो. बरोबर. लॅक्टोज मध्ये 1 ग्लुकोज 1 गॅलॅक्टोज. सुक्रोज मध्ये 1 ग्लुकोज 1 फ्रुक्टोज. माल्टोज मध्ये दॅट्स बोथ आर ग्लुकोज. दोन्ही पण कसे असतात, ग्लुकोजच असतात. अंडरस्टूड एव्हरीवन. तर प्लीज हे नोट करून घ्या. दिस इज इम्पॉर्टंट. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण. क्वेश्चन नंबर 9. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डेक्स्ट्रोटेशन ऑफ ग्लुकोज. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ डेक्स्ट्रो विचारलंय. डेक्स्ट्रोटेशन ऑफ ग्लुकोज अँड सुक्रोज रिस्पेक्टिव्हली. कोण सांगेल मला की ग्लुकोजची डेक्स्ट्रोटेशन व्हॅल्यू किती असते. एक व्हॅल्यू जरी तुम्ही कम्पेअर केली तरी बाकीची व्हॅल्यू तुम्हाला समजणार आहे. ग्लुकोजची डेक्स्ट्रोटेटिव्ह व्हॅल्यू किती असते. ग्लुकोज हॅज अ डेक्स्ट्रोटेटिव्ह व्हॅल्यू. तुमच्या टेक्स्टमध्ये चेक करा. टेक्स्टमध्ये लगेच सापडेल तुम्हाला. बरोबर का. डेक्स्ट्रोटेशन आपल्याकडे टेक्स्टबुक असेल ना, तर प्लीज सांगा मला किती व्हॅल्यू असते. डेक्स्ट्रोटेशन ग्लुकोज व्हॅल्यू किती असते. That's 52.7. बरोबर का. ग्लुकोज इज ऑप्टिकली ऍक्टिव्ह कंपाऊंड अँड हॅज अ स्पेसिफिक रोटेशन इक्वल टू प्लस 52.7. बरोबर. मग ग्लुकोजची व्हॅल्यू किती आहे, 52.7 आहे. बरोबर. दॅट्स अ प्लस 52.7. मग सांगा आता प्लस 52.7 तर ग्लुकोजची मॅच झाली ना प्लस 52.7. म्हणजे ही व्हॅल्यू प्लस 66 रॉंग आहे. नंतर ही व्हॅल्यू काय प्लस 92, ही व्हॅल्यू रॉंग आहे. आता पुढची व्हॅल्यू तुम्हाला माहित झाली कोणाची, सुक्रोजची. तर यस तुम्हाला आन्सर मिळून जाईल. ओके. मला कोण सांगेन सुक्रोजची व्हॅल्यू किती आहे. आठवते तुम्हाला रिड्युसिंग नॉन रिड्युसिंग शुगर. तिथे चेक करा. रिड्युसिंग नॉन रिड्युसिंग शुगर. आता तुम्हाला फ्रुक्टोजची पण विचारते ना, लक्ष द्या. आता सुक्रोजची विचारली ना तुम्हाला फ्रुक्टोजची विचारतील, माल्टोजची विचारतील. सांगा किती व्हॅल्यू आहे. व्हॅल्यू सांगा किती आहे. डेक्स्ट्रोटेटरी व्हॅल्यू किती असते सुक्रोजची, प्लस 66 ना. अंडरलाईन केली पहा मी तिथे. बरोबर का. प्लस 66 किती आहे, प्लस 66. तर दिस इज द करेक्ट. ऑप्शन नंबर 2 इज करेक्ट. बरोबर का. आणि ही जी 92 असते ना, तर 92 फ्रुक्टोज मध्ये भेटते तुम्हाला, निगेटिव्ह म्हणजे मायनस मध्ये. हो. तर प्लीज लक्षात ठेवा या व्हॅल्यूज सर्व. अंडरस्टूड एव्हरीवन. तर दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. आणि क्वेश्चन 2021 चा 25 सप्टेंबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 10. 1 मोल माल्टोज ऑन हायड्रोलिसिस फॉर्म. माल्टोज म्हणजे काय, C12H22O11. माल्टोज आहे हा डायसेकराइड आहे. माल्टोज इज अ डायसेकराइड. आणि त्याचं कमी हायड्रोलिसिस केलं देन टू फॉर्म द 2 मॉलिक्यूल ऑफ C6H12O6. सांगा काय तर होतं, फक्त ओनली ग्लुकोज. 1 माल्टोज आहे. माल्टोज 3 नंबर काय सांग, 2 नंबर काय सांगता आपण, कामिनी 2 नंबर का.
कामिनी आपण आन्सर 2 नंबर सांगताय. हो, तुम्ही सांगताय क्विक घ्या, लवकर घ्या, चुकीचे आन्सर सांगताय आपण. हा, तुमचंच आहे ना, तुमचाच ऑप्शन आहे ना की लवकर घ्या, क्विक घ्या. हा, पाऊस येतोय, ग्लुकोज, फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज, अजून काय? हा, नेक्स्ट क्वेश्चन. लेट मूव टू द नेक्स्ट क्वेश्चन. ओके, अजून काय? ठीक आहे, तर प्लीज मला आन्सर सांगा. प्लीज आन्सर काय? 1 mole of maltose on hydrolysis form 1 mole of maltose then on hydrolysis then to form the 2 moles of glucose. Yes, correct. 2 moles of glucose. फक्त ग्लुकोज तयार होतात. गॅलॅक्टोज तयार होतात का 2 मोलचे? 2 मोलचे गॅलॅक्टोज पण तयार होतात, पण त्यासाठी काय पाहिजे तुम्हाला? ओके, माल्टोज नको आहे, तर त्यासाठी काय पाहिजे होतं? स्टार्च्यूज पाहिजे होतं ना, स्टार्च्यूज. आणि स्टार्च्यूज मध्ये एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज आणि 2 गॅलॅक्टोज असतात, बरोबर का? स्टार्च्यूज मध्ये काय असतो? एक ग्लुकोज, बरोबर. एक मॉलिक्यूल काय असतो? ग्लुकोज. एक मॉलिक्यूल फ्रुक्टोज, एक मॉलिक्यूल ग्लुकोज, एक मॉलिक्यूल फ्रुक्टोज आणि 2 मॉलिक्यूल गॅलॅक्टोज असतात. गॅलॅक्टोज स्टार्च्यूज मध्ये आम्ही 2 मोल्स गॅलॅक्टोज तयार होतो, पण स्टार्च्यूज मध्ये तयार होईल. स्टार्च्यूज, आणि स्टार्च्यूज हा कोणी टेट्रासॅकराइड आहे ना, बरोबर का? स्टार्च्यूज इज अ टेट्रासॅकराइड. इट इज अ टेट्रासॅकराइड्स. हा टेट्रासॅकराइड आहे. 1 मोल ग्लुकोज आणि 1 मोल फ्रुक्टोज हा कुठे तयार होतो? ओके, दॅट्स अ सुक्रोज मध्ये. इट इज ऑब्टेन फ्रॉम सुक्रोज. आणि सुक्रोज हा डायसॅकराइड आहे. इट इज अ डायसॅकराइड्स. 1 मोल ग्लुकोज आणि 1 मोल गॅलॅक्टोज तयार होतो ना. हा 1 मोल ग्लुकोज गॅलॅक्टोज पण तयार होतो, एक मोल ना, बरोबर का? कुठे तयार होतो सांगा बरं मला? रॅफिनोज मध्ये. रॅफिनोज मध्ये काय? रॅफिनोज हा ट्रायसॅकराइड आहे. ट्रायसॅकराइड्स. एक ग्लुकोज तयार होतो, एक गॅलॅक्टोज तयार होतो, प्लस अजून एक तयार होतो, एक फ्रुक्टोज, बरोबर का? फ्रुक्टोज पण तयार होतो ना, 1 फ्रुक्टोज, बरोबर. अंडरस्टूड एव्हरीवन? दोन कुठे लिहिलंय? 1 मोल माल्टोज ऑन हायड्रोलिसिस फॉर्म. 1 मोल माल्टोज असेल तर 1 मोल माल्टोज पासून 2 मोल्स ग्लुकोज तयार होणार ना, बरोबर आहे. 1 mole maltose on hydrolysis form 2 moles glucose. अंडरस्टूड? ओके. हा, गॅलॅक्टोज कुठे? नाही, ग्लुकोज गॅलॅक्टोज. हा बरोबर. ग्लुकोज गॅलॅक्टोज पण तयार होतो लॅक्टोज मध्ये, बरोबर आहे. लॅक्टोज मध्ये, रॅफिनोज मध्ये पण तयार होणार आहे. आणि एक ग्लुकोज, एक गॅलॅक्टोज लॅक्टोज मध्ये पण तयार होतो ना, लॅक्टोज. हो, बरोबर, लॅक्टोज मध्ये पण तयार होणार आहे. आणि फ्रुक्टोज असेल तर तो रॅफिनोज मध्ये असेल. अंडरस्टूड एव्हरीवन? ग्लुकोज, फ्रुक्टोज, गॅलॅक्टोज 1:1 रेशो रॅफिनोज मध्ये, आणि फक्त ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज लॅक्टोज मध्ये, बरोबर, कारण तो डायसॅकराइड आहे. इट इज अ डायसॅकराइड. आणि हा कोण आहे? ट्रायसॅकराइड आहे. स्टार्च्यूज मध्ये एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, 2 गॅलॅक्टोज. ओके, म्हणजे 2 मोल्स गॅलॅक्टोज तयार होतात इथे या केसमध्ये. अंडरस्टूड एव्हरीवन? ओके, नेक्स्ट क्वेश्चन घ्या प्लीज. दॅट्स अ क्वेश्चन नंबर 11. तर क्वेश्चन 2021 चा क्वेश्चन आहे, 25 सप्टेंबर. नेक्स्ट क्वेश्चन घ्या, क्वेश्चन नंबर 11. विच ऑफ द फॉलोइंग शुगर डज नॉट कंटेन ग्लायकोसाइडिक लिंकेज? तर एक लक्ष द्या की ग्लायकोसाइडिक लिंकेज नाही, डू नॉट कंटेन द ग्लायकोसाइडिक लिंकेज, तर याचा अर्थ ते मोनोसॅकराइड्स आहे. मोनोसॅकराइड्स.
आणि मोनोसॅकराइड्स मध्ये डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस, डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस, डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस. Which of the following sugar does not contain glycosidic linkage? करेक्ट आहे. आन्सर कोणता आहे? ग्लुकोज इज अ करेक्ट आन्सर. मोनोसॅकराइड पाहिजे, ते काय पाहिजे? मोनोसॅकराइड्स पाहिजे. दॅट इज दे डू नॉट अंडरगो द हायड्रोलिसिस रिॲक्शन. आता लॅक्टोज मध्ये मला सांगा, याच्यामध्ये माल्टोज मध्ये जी लिंकेज असते, लिंकेज ग्लायकोसायडिक लिंकेज सांगा आता प्लीज. माल्टोज मधली ग्लायकोसायडिक लिंकेज आय थिंक आपण ओके याच्या अगोदर पण फाइंड आउट केली ना माल्टोजची ग्लायकोसायडिक लिंकेज. 2 नंबर क्वेश्चन होता ना, बरोबर का? 1,4 अल्फा माल्टोज 1,4 अल्फा. लॅक्टोज मध्ये काय असणार आहे? 1,4 बीटा, बरोबर. 1,4 बीटा लॅक्टोज. चेक करा लॅक्टोज मध्ये कोणती लिंकेज आहे. आपण लिस्ट बनवली ना. लॅक्टोज 1,4 बीटा आहे. सुक्रोज काय? 1 अल्फा 2 बीटा. करेक्ट. प्लीज नोट करावे हा हे सर्व. लॅक्टोज मध्ये जी लिंकेज असते ग्लायकोसायडिक लिंकेज, इन लॅक्टोज 1,4 बीटा लिंकेज इज प्रेझेंट. 1,4 बीटा लिंकेज लॅक्टोज. माल्टोज मधली लिंकेज किती असते? 1,4 अल्फा. सुक्रोज हॅज अ ग्लायकोसायडिक लिंकेज 1 अल्फा 2 बीटा लिंकेज. हो प्लीज हे नोट करा, हे इम्पॉर्टंट आहे. आणि विच ऑफ द फॉलोइंग शुगर डज नॉट कंटेन द ग्लायकोसायडिक लिंकेज? तर ग्लायकोसायडिक लिंकेज नाही, अब्सेंट आहे. याचा अर्थ ते मोनोसॅकराइड आहे. इट इज अ मोनोसॅकराइड्स. आणि मोनोसॅकराइड डू नॉट अंडरगो हायड्रोलिसिस, कारण त्यांच्यामध्ये काय? अब्सेन्स ऑफ ग्लायकोसायडिक लिंकेज आहे. absence of glycosidic linkage, glycosidic linkage, glycosidic linkage काय? absent आहे. ओके नेक्स्ट क्वेश्चन. आणि अजून एक गोष्ट पहा, लॅक्टोज आणि हे सर्व डायसॅकराइड्स आहे, बरोबर का? ग्लुकोज मोनोसॅकराइड्स आहे. नेक्स्ट क्वेश्चन. आयडेंटिफाय द ग्लायकोसायडिक लिंकेज इन माल्टोज. पहा क्वेश्चन 2021 चा रिपीट आहे मला वाटतं हा क्वेश्चन. मागे लॅक्टोज बद्दल विचारलंय, आता माल्टोज आहे. कोण सांगेन माल्टोज मध्ये काय? आताच फाइंड आउट केले पहा. 1,4 अल्फा. कोण सांगेन मला? आयडेंटिफाय द ग्लायकोसायडिक लिंकेज इन माल्टोज. तर माल्टोज मध्ये ग्लायकोसायडिक लिंकेज काय? तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आणि जे प्रत्येक लिंकेज आहे, तर प्रत्येक लिंकेज बद्दल सांगा मला. ती लिंकेज कोणत्या कंपाऊंडची? जे अदर लिंकेजेस आहे, अल्फा बीटा अल्फा अल्फा लिंकेज आहे, त्या सर्व लिंकेज बद्दल सांगा प्लीज मला. Okay, maltose contain the linkage 1,4 alpha linkage. This is correct. 1 alpha beta 1 2 alpha beta 1 2 म्हणजेच कोण? 1 alpha 2 beta. सांगा 1 alpha 2 beta कुठे असते? सुक्रोज मध्ये. सुक्रोज मध्ये 1 alpha 2 beta लिंकेज. त्यानंतर बीटा 1,4 लिंकेज कुठे असते? लॅक्टोज मध्ये. Lactose contain the, okay, that's a 1,4 beta linkage. Sucrose contain the 1 alpha 2 beta linkage. त्यानंतर 1,6 ही जी लिंकेज आहे, तर मी तुम्हाला आता सांगितले की ती कुठे असते? अमायलोपेक्टिन.
आणि अमायलोपेक्टिन मध्ये इट इज अ ब्रँच, ती ब्रँच मध्ये असते. अंडरस्टूड. अँड दिस इज प्रेझेंट इन द माल्टोज. आणि ही जी लिंकेज आहे ना 1,4, तर ही अमायलोज मध्ये पण असते. अमायलोज मध्ये पण असते. अमायलोज, पण अमायलो मध्ये ही लिनियर असते. दिस इज इन द लिनियर. स्टार्च मध्ये, हे दोन्ही स्टार्च मध्ये असतात. स्टार्च. माल्टोज हा डायसेकराइड आहे. इट इज अ डायसेकराइड. इट इज अ डायसेकराइड. आणि स्टार्च हा पॉलिसेकराइड आहे. स्टार्च इज अ पॉलिसेकराइड. ओके. हो, करेक्ट, बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन. क्वेश्चन नंबर 13. आयडेंटिफाय द प्रोडक्ट ऑब्टेन इन द फॉलोइंग रिएक्शन. क्वेश्चन 2021-27 September. तर प्लीज गिव्ह मी आन्सर. आयडेंटिफाय द प्रोडक्ट ऑब्टेन इन द फॉलोइंग कन्वर्जन. ग्लुकोज व्हेन रिएक्ट विथ द ब्रोमीन वॉटर. हो, बरोबर सांगतोय आपण. हो, करेक्ट आहे, बरोबर सांगतो आपण. सुक्रोज, लॅक्टोज, माल्टोज, अमायलोपेक्टिन. येस, यू आर राईट. करेक्ट आहे, बरोबर सांगतो आपण. गुड, छान. हो, बरोबर. दॅट्स अ ग्लुकोनिक ऍसिड ना. ब्रोमीन वॉटर ग्लुकोनिक ऍसिड. मला सॅकरिक ऍसिड बद्दल सांगा ना. सॅकरिक ऍसिड म्हणजे काय? डायल्यूट नायट्रिक ऍसिड का? डायल्यूट नायट्रिक ऍसिड. डायल्यूट नायट्रिक ऍसिड. आणि डायल्यूट नायट्रिक ऍसिड मध्ये सॅकरिक ऍसिड तयार होणार आहे. अँड देन इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप. प्रायमरी OH ग्रुप. आणि ग्लुकोनिक ऍसिड मध्ये काय कन्फर्म होणार आहे? कोण सांगेल मला? ग्लुकोनिक ऍसिड, ब्रोमीन ना. इट कंटेन द अल्डिहाइडिक ग्रुप. अल्डिहाइडिक ग्रुप. Aldehydic group is confirmed. Primary OH group is confirmed. त्यानंतर एन हेक्झेन कशाबरोबर घ्यायचं? HI. हॉट HI ना. दिस इज अ हॉट HI. याने काय कन्फर्म होणार आहे? 6 कार्बन ॲटम्स. 6 कार्बन इन चेन. 6 कार्बन इन चेन कन्फर्म. आणि ग्लुकोज सायनोहायड्रिन कशाबरोबर घेतो आपण? हायड्रोजन सायनाइड. हायड्रोजन सायनाइड, ग्लुकोज सायनोहायड्रिन. इट कन्फर्म द प्रेझेन्स ऑफ कार्बोनिल ग्रुप. बरोबर, कार्बोनिल ग्रुप. कार्बोनिल ग्रुप इज कन्फर्म. अंडरस्टूड. बरोबर आहे. डायल्यूट नायट्रिक ऍसिड 1 नंबरला, 2 नंबरला HI, 3 नंबरला Br2 वॉटर. बरोबर आहे. आणि नंबर काय? 4थला हायड्रोजन सायनाइड. बरोबर. आणि इट कन्फर्म द कार्बोनिल ग्रुप इन द ग्लुकोज. म्हणजे कार्बोनिल ग्रुप कसा कन्फर्म होणार आहे? हायड्रोजन सायनाइड. अल्डिहाइडिक ग्रुप कसा कन्फर्म होणार आहे? ग्लुकोनिक ऍसिड, ब्रोमीन वॉटर. आणि जे 6 कार्बन स्ट्रेट चेन मध्ये ते कशाने कन्फर्म होणार आहे? HI, हायड्रोहायड्रिक ऍसिड. आणि प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप आहे कशाने कन्फर्म होणार आहे? डायल्यूट नायट्रिक ऍसिड, सॅकरिक ऍसिड. नेक्स्ट क्वेश्चन. दॅट्स द क्वेश्चन नंबर 14. फॉर्मेशन ऑफ ग्लुकोनिक ऍसिड फ्रॉम ग्लुकोज बाय ऑक्सिडेशन ऑफ Br2 वॉटर शोज दॅट. कोण सांगेन? क्वेश्चन 2021 चा 27 सप्टेंबरचा क्वेश्चन आहे. फॉर्मेशन ऑफ ग्लुकोनिक ऍसिड फ्रॉम ग्लुकोज बाय ऑक्सिडेशन ऑफ Br2. आता सांगितलं मी तुम्हाला. Formation of gluconic acid from glucose by oxidation using that's a Br2 water shows that. So please give me answer. Glucose contain 5 hydroxy group. Glucose मध्ये 5 hydroxy group आहे हे सांगतात का? नाही. हे कोण सांगतं? That's ग्लुकोज ऍसिटेट. म्हणजे कोणतं? ऍसिटिक अनहायड्राइड टेस्ट. ऍसिटिक अनहायड्राइड. ओके. ग्लुकोनिक ऍसिड नाही. ऍसिटिक अनहायड्राइड मध्ये काय राहतो? ग्लुकोज पेंटाएसिटेट.
पेंटाएसिटेट, बरोबर, हा तर नाही. ग्लुकोज कंटेन द वन प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप, द प्रेझेन्स ऑफ अल्डेहाइड ग्रुप इन द ग्लुकोज, 6 कार्बन ॲटम ग्लुकोज इन अ स्ट्रेट चेन. हे तर कोण सांगतं? हेक्झेन, फॉर्मेशन ऑफ हेक्झेन. कोणाबरोबर रिॲक्शन घ्यायला लागते आपल्याला? HI, हॉट कंडिशन. द प्रेझेन्स ऑफ अल्डेहाइड ग्रुप, बरोबर का? Br2 बरोबर. द प्रेझेन्स ऑफ अल्डेहाइड ग्रुप, बरोबर आहे, द प्रेझेन्स ऑफ अल्डेहाइड ग्रुप. आणि ग्लुकोज कंटेन द वन प्रायमरी अल्कोहोलिक ग्रुप, हे कोणाबरोबर? दॅट्स ग्लुकोनिक ऍसिड किंवा ग्लुकॅरिक ऍसिड, ग्लुकॅरिक ऍसिड. आणि ती रिॲक्शन कोणाबरोबर घ्यायला लागते तुम्हाला? नायट्रिक ऍसिड बरोबर, डायल्यूट HNO3. दोन्ही रिॲक्शन सारख्याचे पहा, काहीच बदल नाही त्यामध्ये. दॅट्स क्वेश्चन नंबर 14 आहे हा, 2021 चा क्वेश्चन आहे. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 15, 2021 चा क्वेश्चन. विच ऑफ द फॉलोइंग करेक्ट पेअर ऑफ प्रोडक्ट ऑब्टेन बाय हायड्रोलिसिस ऑफ सुक्रोज. किती सोपा क्वेश्चन आहे पहा. सुक्रोज आहे C12. जर का सुक्रोजचं मी हायड्रोलिसिस केलं, सुक्रोज हा डायसेकराइड आहे, इट इज अ डायसेकराइड. त्याचं हायड्रोलिसिस केलं तर काय तर होणार आहे? एक मॉलिक्यूल ग्लुकोज, एक मॉलिक्यूल फ्रुक्टोज. ऑप्शन नंबर सेकंड इज द करेक्ट. एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, बरोबर. आता त्यामध्ये फ्रुक्टोज आणि गॅलॅक्टोज नाही असं नाही तर होणार. एक वेळ ग्लुकोज आणि गॅलॅक्टोज तयार होऊ शकेल, ग्लुकोज गॅलॅक्टोज. तर ग्लुकोज गॅलॅक्टोज म्हणजे हा कोण आहे? लॅक्टोज आहे, दिस इज लॅक्टोज. नंतर फ्रुक्टोज गॅलॅक्टोज, फ्रुक्टोज गॅलॅक्टोज तयार होऊ शकेल तो, ओके, दोन केसमध्ये तयार होऊ शकेल, एक ट्रायमध्ये आणि एक टेट्रासॅकराइडला, बरोबर का? ट्रायसॅकराइड्स आणि दुसरा दॅट्स अ टेट्रासॅकराइड्स. एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, एक गॅलॅक्टोज, आणि एक फ्रुक्टोज, एक ग्लुकोज, एक फ्रुक्टोज, दोन गॅलॅक्टोज. अंडरस्टूड? तर दिस इज अ ग्लुकोज अँड फ्रुक्टोज, करेक्ट आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण, क्वेश्चन नंबर 15 हा. क्वेश्चन नंबर 16. आयडेंटिफाय द प्रोडक्ट ऑब्टेन व्हेन ग्लुकोज इज ट्रीटेड विथ हायड्रॉक्सिल अमाइन. बरोबर का? ग्लुकोज व्हेन ट्रीटेड विथ द हायड्रॉक्सिल अमाइन, तर ग्लुकोजची रिॲक्शन हायड्रॉक्सिल अमाइन बरोबर केली, देन व्हॉट टाइप ऑफ प्रोडक्ट? एन हेक्झेन तर माहिती आहे तुम्हाला, कशाबरोबर? HI बरोबर ना, HI, एन हेक्झेन. ग्लुकोज सायनोहायड्रिन माहिती आहे, हायड्रोजन सायनाइड. ग्लुकोनिक ऍसिड हे पण माहिती आहे तुम्हाला, ग्लुकोनिक ऍसिड कशाबरोबर घ्यायचं? Br2 बरोबर, Br2. हे माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट आहे, माइल्ड ऑक्सिडायझिंग एजंट. ग्लुकोज ऑक्झिम, यस इट इज अ हायड्रॉक्सिल अमाइन, NH2OH. तर ऑप्शन नंबर फर्स्ट इज करेक्ट. ठीक आहे, चालेल. आज आपण थांबू इथे, बाकीचे क्वेश्चन नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करू. ओके, 2021 क्वेश्चन आहे सर्व. ठीक आहे, तर बाकीचे क्वेश्चन आपण नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करू. आज आपण थांबू इथे. अजून यामध्ये बराचसा पार्ट आहे. जनरली कार्बोहायड्रेट्स मध्ये, म्हणजे आताशी आपण कार्बोहायड्रेट्स घेतो यामध्ये. बायोमॉलिक्युल्स मध्ये कार्बोहायड्रेट्स आहे, प्रोटीन्स आहे, एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स आहे. तर 4 बायोमॉलिक्युल्स आहेत तुम्हाला. MHT-CET ला 4 इम्पॉर्टंट बायोमॉलिक्युल्स आहे, कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स, एन्झाइम्स आणि न्यूक्लिक ऍसिड्स. ठीक आहे, तर याच्या पुढचे MCQs आणि बाकीचे काय MCQs, ठीक आहे, आपण हे नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करू. तर काही डाऊट यामध्ये? हो, जनरली मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त तुम्हाला चांगलं एक्सप्लेन करायचा. ठीक आहे, कारण आता वेळ कमी राहिला तुम्हाला, बरोबर की नाही? 1.5 महिना आहे अजून तरी पण, आणि त्यामध्ये पण तुम्हाला देता येईल तेवढं मी क्वालिटी स्टडी मटेरियल द्यायचा प्रयत्न करेन, क्वालिटी टीचिंग द्यायचा प्रयत्न करेन, की जेणेकरून तुम्ही एक लेक्चर अटेंड केला तर यस तुम्हाला बाकी काही करायची गरज नाही. ठीक आहे, पण काय करा की सिन्सिअरली लेक्चर अटेंड करा, नोट बनवा एक आपण चांगली, आणि मी तुम्हाला मीन व्हाईल काही सिनॉप्सिस नोट पण देत असतो, बरोबर का? तर त्या एक नोट करत जा आपण. हां, मी प्रयत्न करेन संजय, मी प्रयत्न करेन की पुढचे लेक्चर घ्यायचा. कधी कधी वेळ असतो नसतो, बरोबर की नाही? जेवढा लेक्चर वेळ मिळतो मला, मी तेवढा तुम्हाला द्यायचा प्रयत्न करतो. हो, पण असं नाही की मी तुम्हाला डेली लेक्चर शेड्यूल देऊ शकेन, नाही. तर जेवढा पण माझ्याकडे वेळ मिळेल कधीतरी, बरोबर का, म्हणजे माझा तो रेस्ट ऑफ टाइम असेल तो मी तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेन. पण मीन व्हाईल यामध्ये हा सिलेबस आपण कम्प्लीट, ओके, मी तुम्हाला आता बऱ्यापैकी सिलेबस कम्प्लीट झाला आपला, बरोबर.
म्हणजे जर का तुम्ही पाहिलं इकडे MHT-CET 2022 मध्ये, तर आपले सर्व कंप्लीट झालेत ना. सॉलिड स्टेट झालाय, सोल्युशन, आयोनिक, केमिकल, इलेक्ट्रो, कायनेटिक्स. त्यानंतर एलिमेंट 16, 17, 18 सर्व कंप्लीट झाले. ट्रान्शन, इनर ट्रान्शन, कोऑर्डिनेशन, हॅलोजन, अल्कोहोल, अल्डेड, अमाइन्स. आता बायोमॉलिक्युल्स कंप्लीट करून देईन मी तुम्हाला. ओके, ठीक आहे. त्यामध्ये कार्बोहायड्रेटचं झालंय, आता बऱ्यापैकी झालंय, थोडा राहिलाय, अजून एक लेक्चर पाहिजे कार्बोहायड्रेटला. आणि प्रोटीन्स, एन्झाईम्सला एक सफिशियंट आहे. इव्हन ते सर्व एका लेक्चरमध्ये होऊ शकतात. कार्बोहायड्रेटला अजून बाकी, कारण तो मोठा सेक्शन आहे थोडा, त्याच्यावर शुअर क्वेश्चन असतो. नंतर पॉलिमरमध्ये कंप्लीट झालं, आठवते, सिंथेटिक फायबर, सिंथेटिक रबर. त्यानंतर ग्रीन केमिस्ट्री, नॅनो, हे पण कंप्लीट झालंय. त्यानंतर बेसिक प्रिन्सिपल, ओके, सम बेसिक कन्सेप्ट ऑर्गॅनिक केमिस्ट्री झालंय आपलं ना, म्हणजे सम बेसिक प्रिन्सिपल कन्सेप्ट झालं 1 नंबर. स्ट्रक्चर ऑफ ॲटम पण झालंय ना, याच्यामध्ये क्वांटम नंबर्स असेल, बोर्स ॲटॉमिक थिअरी असेल, हे झालंय कम्प्लीट. मग आता फक्त एवढाच पार्ट राहतोय, बरोबर. म्हणजे ओनली दिस, फक्त 11चा पार्ट राहतो ना, हे 2, हे 3 आणि हे 2 चॅप्टर. दिस इज ओनली रिमेनिंग. म्हणजे फक्त 11च रिमेनिंग आहे आपलं आता, बाकी सर्व झालंय. हो, 12 कंप्लीट झाल्या, फक्त बायोमॉलिक्युल्स एक राहतोय. हा, प्रणव, मिळेल आपल्याला, नोट्स मिळतील, तर प्लीज आपण सिनॉप्सिस नोट करत जा ना. आता तसे पण तुम्हाला भरपूर, ओके, दॅट्स अ सिनॉप्सिस नोट मिळतील तुम्हाला. हा, मिळतील तुम्हाला नोट्स मिळतील, मी प्रयत्न करेन नोट्स द्यायचा तुम्हाला. ओके, हो. जनरली मी जे नोट्स तुम्हाला दाखवत असतो, तर प्लीज आपण ते काय करा की नोट करत जा, तसे पण तुम्हाला देणार आहे मी ते. ओके, झालंय सर्व, आता कम्प्लीट झालंय. गुड. म्हणजे मग तुमचं सर्व झालं असेल तर यस, मग तुम्हाला केमिस्ट्रीमध्ये आउट ऑफ 50 मार्क्स आहे ना, तर 50 पैकी तुम्हाला 45 प्लसचं मिळाले, मग बरोबर की नाही. आता अजून किती पाहिजे ना, 45 प्लस झाले. 45 प्लस म्हणजे हे माहिती आहे तुम्हाला, हे 99 टू 100% होऊ शकतात. हो, दिस इज द 99 टू 100% इन केमिस्ट्री. केमिस्ट्री में जर का तुम्ही 2021 PYQs करताय सर्व, तर इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. 2021 PYQs विल गेट द मॅक्सिमम स्कोर. यापेक्षा वेगळे पेपर नसणार आहे. हां, पण तुम्हाला एक गोष्ट आहे, जर का तुम्हाला 50/50 मार्क्स पाहिजे, एक सुद्धा MCQ तुम्हाला सोडायचा नाहीये, बरोबर. यस, मग तुम्हाला अजून थोडी तयारी करायला लागणार आहे. ओके, हां, मी सांगेन तुम्हाला. ॲक्च्युअली तुम्ही काय करा की ग्रुपवर पाठवून द्या, तुम्ही टेलिग्राम चॅनल आहे ना, त्याच्यावर पाठवून द्या. ओके, मी रीड करेन तिथे, ठीक आहे. हो, तुमचे काही डाऊट्स असेल तर चालेल. तर आपण थांबू आज इथे. नेक्स्ट लेक्चरला मी कंटिन्यू करणार आहे. नेक्स्ट लेक्चर तुम्हाला मी, ओके, बायोमॉलिक्युल्स कंप्लीट करू, ठीक आहे, आपण ह्या आठवड्यामध्ये, म्हणजे आज आणि उद्या. ठीक आहे, आज आणि उद्या आपण प्रयत्न करू की बायोमॉलिक्युल्स कंप्लीट करू. ठीक आहे, कार्बोहायड्रेट थोडा राहिलाय, तो एक कंप्लीट करू. नंतर प्रोटीन्सचे, त्यानंतर एन्झाईमचा थोडाच पार्ट आहे, आणि नंतर न्यूक्लिक ॲसिड आहे, DNA, RNA. आणि इव्हन तो बायोलॉजीमध्ये पण आहे ना तुम्हाला, हा बायोमॉलिक्युल्स इझी चॅप्टर आहे हा, बरोबर. म्हणजे जर का तुम्हाला बायोलॉजीमध्ये असे हा चॅप्टर असेल, तर जस्ट तुम्ही याचे MCQ सॉल्व्ह करू शकता. पण तरी ठीक आहे, मी सॉल्व्ह करून देईन हा क्वेश्चन, ठीक आहे. पण तुम्ही पण चांगला अभ्यास करा, म्हणजे बायोमॉलिक्युल्स पुन्हा करायची गरज नाही तुम्हाला, ठीक आहे. आणि तो तुम्हाला नीटमध्ये पण इम्पॉर्टंट आहे, JEE-Main पण. आणि त्यानंतर मग काय, मग हे 11चे चॅप्टर्स राहतात, ठीक आहे. म्हणजे 1-1 मार्कचा वेटेज आहे फक्त, हार्डली, ठीक आहे, हार्डली 1-1 मार्क आहे. त्यामुळे जास्तीत जास्त अभ्यास तुम्ही 12चा करा, कारण 12मध्ये 40 MCQs आहे, अंडरस्टूड. आणि त्यामध्ये न्यूमेरिकल आहे, पहा, न्यूमेरिकल. तर आणि ह्या रिॲक्शन्स आहे, ऑर्गॅनिकमध्ये ऑल रिॲक्शन्स आहे, नेम रिॲक्शन्स. तर आय थिंक तुमचं न्यूमेरिकल आणि नेम रिॲक्शन आता परफेक्ट झालंय, बरोबर, विथ रिस्पेक्ट टू टाइम, कारण आता एवढे दिवस झालेत, तर तुमचा अभ्यास झालाय सर्व. हां, ठीक आहे, मी चेक करतो आणि ते ओपन करायचा प्रयत्न करतो, ठीक आहे. तर तुम्ही तिथे पाठवू शकता. ओके, हां, ठीक आहे. अजून काही डाऊट? हां हां, ठीक आहे, चालेल. तर आपण अभ्यास करा. आपण इम्पॉर्टंट यामध्ये न्यूमेरिकल्स आहे आणि रिॲक्शन्स आहे,
ठीक आहे, तर हे जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीमध्ये मी तुम्हाला पॉईंट आउट करून दिलेत, तर प्लीज आपण टेक्स्ट प्रॉपर रीड करा. हो, एकदम लहान बारीक बारीक पॉईंट रीड करा टेक्स्टमध्ये. तसे पण मी तुम्हाला पॉईंट आउट करून दिलेत, तिथे डिटेक्ट करून दिलेत पॉईंट, की ते तुम्ही रीड करा. तेच क्वेश्चन येतात आणि जनरली त्याच्यावर मॅक्झिमम क्वेश्चन तुम्हाला 2022 एक्झामला पण असणार आहे. तर विल गेट द मॅक्झिमम स्कोर. ओके, ठीक आहे, चालेल, मी थांबेन आज इथे. ओके, थँक्यू.